ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सवनललितान् श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनि इति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री राधा गोविंद की जय। श्री चैतन्य महाप्रभु की जय। श्रील प्रभुपाद की जय। श्री गुरु महाराज की जय। हरे कृष्णा। सर्वांचे इस्कॉन मेंबरच्या वतीने आजच्या आपल्या भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत। आता आपण आपला जो पुढचा भाग आहे श्रीनिवास आचार्य यांच्या चरित्रातला, तर तो अभ्यासणार आहोत. आता ही होळीची जी लीला आहे ती आपण अभ्यासली होती की होळीचे जे रंग आहेत तर त्यांनी म्हणजे ते जे श्रीनिवास आचार्य आहेत यांनी जेव्हा ध्यान केलं तर त्यावेळेला त्या ध्यानामध्ये त्यांनी पाहिलं की राधाराणीचा एक पक्ष आहे आणि श्रीकृष्णांचा एक पक्ष आहे आणि ते एकमेकांची होळी खेळत होते. आणि मग त्यावेळेला ते जे आहेत तर ते राधाराणींच्या पक्षामध्ये होते. आणि मग त्या पक्षामध्ये ते असताना काय झालं, त्यांच्यामध्ये जी स्पर्धा झाली रंग एकमेकावर टाकण्याची, तर त्यामध्ये म्हणजे त्यांनी आनंद घेतला. आणि मग ती जी सुंदर लीला होती म्हणजे ते मनाने तिथे उपस्थित राहायचे. आणि त्या लीलेमध्ये मग जेव्हा त्यांनी सहभाग घेतला म्हणजे आपण त्यांनी असं पाहिलं ध्यानातून, तर त्यावेळेला जेव्हा त्यांचं ध्यान भंगलं त्यावेळेला त्यांना लक्षात आलं की आपलं म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत सगळं जे शरीर आहे ते रंगांनी माखले. अशी सुंदर लीला ती होळीची घडली होती. मग आता श्रीनिवास पंडित जे आहेत तर त्यांचं जे सिद्ध स्वरूप आहे म्हणजे आध्यात्मिक जगतातलं जे शुद्ध रूप असतं त्यांचं म्हणजे शुद्ध भक्ताचं जे आध्यात्मिक देह असतो, थोडक्यात म्हणजे त्याला म्हणायचं सिद्ध देह असं म्हणायचं. मग ते सिद्ध स्वरूप किंवा सिद्ध स्वरूप असं म्हणतात किंवा स्वरूप स्थिती म्हणतात किंवा सिद्ध देह असं म्हणतात. तर तो जो आहे तर ती मणिमंजिरी आहे. म्हणजे जे मंजिरी आहेत श्रीमती राधाराणींच्या वेगवेगळ्या, तर तिथे त्या ज्या आहेत तर त्या मणिमंजिरी म्हणून ओळखल्या जातात. आणि मग गोपी जे होते सगळे आणि जे श्रीकृष्ण राधाराणी यांच्यासोबत त्यांनी होळीची लीला केली, तर तिथे सगळ्यामध्ये ते म्हणजे जे आहेत तर ते मणिमंजिरी सहभागी झाल्या होत्या.
मग आता मणिमंजिरीनं काय सांगितलं होतं की तुम्ही रंग पुरवा म्हणून राधा राणींच्या बाजूनी. आणि त्यामुळे त्या स्पर्धेमध्ये म्हणजे ते म्हणजे रंगयुद्ध म्हणतात खरं तर ती लीला अशी असते. आणि तिथे राधा राणी आणि श्रीकृष्ण यांच्या बाजूनी वेगवेगळे गोप म्हणजे जे गोपिका आणि हे सगळे होते. मग त्यावेळेला गोपिकाच होत्या दोन्ही बाजूनी. काही आणि म्हणजे जास्त प्रमाण गोपिकांचं होतं गोप जरी असले तरी. मग आता त्यावेळेला त्या म्हणजे ते जे युद्ध झालं त्यांच्यामध्ये एकमेकांमध्ये रंग टाकण्याचं, त्यामध्ये कृष्णांच्या विरुद्धच्या म्हणजे बाजूने म्हणजे राधा राणींच्या बाजूने जे आहेत तर ते श्रीनिवास पंडित ते आहेत तर त्यांचं जे आहे तर त्यांनी रंग पुरवण्याची व्यवस्था केली म्हणून त्यांना मणिमंजिरी मानलं जातं. आणि मग आता त्यांनी जेव्हा ध्यान भंगल्यावर पाहिलं तर तेव्हा डोक्यापासून पायापर्यंत सगळं म्हणजे 7 कलरनी सगळ्या रंगांनी ते सगळे माखलेले होते. अशा पद्धतीने आध्यात्मिक जगतातल्या ह्या अनुभूती आहेत त्यामध्ये ते मणिमंजिरी म्हणून ओळखले जातात. आपण पुढे जाऊया आता. त्यामध्ये ते पुढच्या स्लाइडवर येऊया. आता हे जे श्रीनिवास पंडित आहेत तर त्यांचं रोजचं असं जे दिनक्रम होता तर तो कसा होता पहा. तर ते जे होते श्रीनिवास आचार्य तर त्यांनी सारे म्हणजे जे पुस्तक आहेत तर त्यांच्याविषयी म्हणजे पुस्तक म्हणजे ग्रंथसेवा जी आहे तर ती त्यांनी केली. ते म्हणजे विष्णू पुराण आणि जयंतीग्राम म्हणून जे पश्चिम बंगालमधली गाव आहेत तर तिथं त्यांनी प्रचार प्रसाराचं कार्य केलं. आणि मग तिथं त्यांचा कसं दिनक्रम असायचा तर ते सकाळी उठायचे आणि वेदाध्ययन करायचे. मग त्यानंतर त्यांचा जे म्हणजे वेदाध्ययन म्हणजे भागवतातलं वाचन केलं त्यांनी किंवा वेगवेगळ्या म्हणजे वैदिक ग्रंथांचं वाचन जे करत तर ते आपले जे शिष्य होते तर त्यांना ते जे काही त्यांनी ज्ञान ग्रहण केलं तर ते समजावून सांगायचे. मग आता अशा पद्धतीनं त्यांचा जो अभ्यास असायचा तो 10 वाजेपर्यंत चालायचा. मग त्यानंतर ते काय करायचे म्हणजे 2 वाजता म्हणजे दुपारी जे असायचे तर दुपारच्या वेळेत ते काय करायचे एकांतात जप करायचे, नामजप करायचे. आणि मग त्या वेळेला नामजप करताना ते काय करायचे की ध्यानामध्ये म्हणजे नामजप करताना जेव्हा आपण हरे कृष्ण महामंत्र म्हणतो तर ते खरं तर म्हणजे ध्यान म्हणजेच होतं जप जप करत असताना चांट मेडिटेशन आपण म्हणतो. मग त्यावेळेला कधी कधी ते काय करायचे ध्यानामध्ये म्हणजे जप झाल्यानंतर किंवा जप सुरू असताना सुद्धा तर ध्यानामध्ये भगवान यांची पूजा करायचे. ध्यानाच्या स्तरावर म्हणजे त्याला म्हणायचं एकदम म्हणजे अंतस्थ अंतर्मनाच्या स्तरावर जे आपण म्हणतो ना डीप मेडिटेशन म्हणतात असं म्हणजे एकदम पूर्ण ध्यानामध्ये म्हणजे अंतर्मनापासून पूर्ण असं अंतरातून पूर्ण ध्यानावस्थेमध्ये जेव्हा एखादा डुबून जातो ना तर त्यावेळेला ती म्हणजे त्यावेळेला ते लीलेमध्ये प्रविष्ट झालेले असतात. मग अशा पद्धतीचं ते ध्यान करायचे काही वेळा. मग आता 4 वाजता म्हणजे ते काय करायचे मग 4 ते 6 जे आहे संध्याकाळी तर त्यावेळेला ते सगळ्या आपल्या भक्तांना अनुयायींना बोलवायचे आणि त्यांच्या सोबत सामुदायिक जप करायचे. म्हणजे ही त्यांची दिनचर्या होती बरं का. अशी आदर्श भक्ताची असावी. मग ते जे कीर्तन होतं त्यांनी जे शिकवलं होतं तर त्याला म्हणायचं मनोहर शाय. मनोहर शाय किंवा शाय असं म्हणतात. म्हणजे त्याचा अर्थ की असं सुंदर कीर्तन म्हणून त्याला मनोहर शाय असं म्हणतात. बंगाली भाषेत त्याचं नाव आहे. मग आता काही म्हणजे जे काही जे भक्त आहेत तर ते काय म्हणतात की ही म्हणजे अत्यंत आदर्श कीर्तन पद्धती आहे. तर ते गोलोक वृंदावन मधून म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचं हे संकीर्तन हे पृथ्वीतलावर आले. मग भगवान चैतन्यांनी हे सगळ्यांना आपल्या भक्तांना शिकवलं होतं. मग तसं त्यांना हे म्हणजे जे आहे तर त्यांच्या आईकडून शिकायला मिळालं कारण त्यांच्या आई वडील हे चैतन्यांचे भक्त होते अनुयायी होते आणि त्यामुळे त्यांना हे शिकायला मिळालं होतं. आणि मग श्रीवास पंडित हे यासाठी प्रसिद्ध आहेत की त्यांच्याकडून हे सगळे जे कीर्तन संकीर्तन आहे तर ते कसं गोलोक वृंदावनमध्ये जसं केलं जातं तसंच इकडं शिकवलं त्यांनी सगळ्यांना.
म्हणजे आपण जे संकीर्तन करतो ते गोलोक वृंदावनमध्ये जसं भगवान यांच्या आनंदासाठी संतुष्टासाठी ते भक्त करत असतात त्या पद्धतीनेच आपण करतो. आणि आपण इथे जी सेवा करतो करायला शिकतो तशाच सेवा आपल्याला तिकडे मिळतात. म्हणजे इथे सेवा आपण केल्या तर आपल्याला गोलोकला जाऊन सेवा करता येईल. आपण नुसतं म्हणलं सेवा करायची पण आपण सेवा करायला शिकलोच नाही तर त्याचा उपयोग नाही होणार. मग आपण इथे जे करतो पृथ्वी तलावर सेवा त्याच तिथे आध्यात्मिक जगतामध्ये करतो. कारण 15 अध्यात आपण ऐकतो पहा की जे जे भौतिक म्हणजे जगतामध्ये आहे ते सगळं वैविध्य तिकडे आहे. मग जशी आपण इथं सेवा करत असतो जे काही आपल्यामध्ये गुणकौशल्य असतात ती सेवा आपण तिकडे कर. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला सेवा जी आहे तर ती इथे आपण जी करत असतो तर त्यांनी भगवान जेव्हा संतुष्ट व्हायला लागतात तेव्हा आपण तिकडे गेल्यावर निश्चित ती आपल्याला सेवा मिळणार, अजून काहीतरी छान सेवा मिळणार. म्हणून आपले भक्तिमय प्रेममय सेवेचे असे प्रयत्न असणं आवश्यक आहे की त्याद्वारे आपल्याला भगवान यांची संतुष्टी साधता येईल. मग आता असं जे कीर्तन होतं तर ते खूप छान पद्धतीने ते करायचे. मग आता रात्री ते काय करायचे आपल्या सगळे जे शिष्य आहेत अनुयायी त्यांना मार्गदर्शन करायचे. आणि रात्री विशेषतः त्यांचा काय असायचा रात्रीच्या वेळी कोणता भाग असायचा तर भगवान श्रीकृष्णाच्या लीलांचं कथन करायचे, चर्चा करायचे. असं त्यांचं दिवसभराचं सुंदर जे आहे तर सगळा दिनक्रम होता पहा. एखाद्या भक्ताच्या जीवनामध्ये असा सुंदर दिनक्रम असणं आवश्यक आहे पहा. म्हणजे तो सदैव कृष्ण भावनेमध्ये राहतो आणि सदैव कृष्ण चैतन्यामध्ये राहण्यासाठी आपण अशा पद्धतीने आपलं कर्तव्य कर्म करत करत अशा पद्धतीचं आपलं दिनचर्या आखली तर निश्चितच आपल्याला खूप त्याचा लाभ होईल. मग आता श्रीनिवास जे आचार्य आहेत तर त्यांच्याविषयी आपण अजून पुढे जाणून घेऊ. मग त्याची पुढच्या स्लाइड मध्ये त्यांचं आता जे त्याची पुढची स्लाइड घेऊन त्यांचं आता जे आध्यात्मिक जगतातलं साहित्यिक काम आहे तर त्यावर आपण चर्चा करूया. तर श्रीनिवास यांनी 5 रचना केल्या. आता जी याच्या पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा ओके. हा तर त्यांनी 5 रचना केल्या. तर त्या 5 रचना ज्या आहेत काव्य रचना म्हणजे आध्यात्मिक म्हणजे अशा पद्धतीची भजनांसारख्या अशा त्या आहेत रचना. म्हणजे भजनच आपण म्हणतो त्याला. मग त्यांनी त्याचबरोबर म्हणजे जे भागवतम आहे तर त्याच्यामधले म्हणजे जे काही श्लोक आहेत म्हणजे तर त्याच्यावर त्यांनी जे आहे ते तर आपल्या म्हणजे टीका आहेत तर त्या लिहिलेल्या आहेत त्यांचा अभ्यास करून. आणि म्हणजे 4 श्लोकामध्ये त्यांनी श्रीमद भागवतम जे आहेत तर त्यांच्यावर अभ्यास करून आपल्या त्या 4 श्लोकावरती ज्या आहेत त्या आपल्या टीका लिहिलेल्या आहेत. तर त्या खूप प्रसिद्ध आहेत. भागवतातले प्रसिद्ध 4 श्लोक होऊन त्याच्यावर त्यांच्या टीका आहेत आणि खूप सखोल आहे त्यांचं ते जे आहे लिखाण त्याच्यावरती. मग आता ते जे होते तर श्रीनिवास पंडित तर त्यांनी प्रसिद्ध असं गोस्वामी अष्टक लिहिले पहा. खूप सुंदर आहे. म्हणजे ती 6 गोस्वामींच्या चरणी केलेली प्रार्थना आहे पहा. आणि अशा पद्धतीनं त्यांचं म्हणजे जे काम आहे आध्यात्मिक जगतातलं म्हणजे साहित्यिक रचनेचं किंवा आध्यात्मिक रचनेचं हे थोडस कमी असेल पण त्याचा म्हणजे तो गाभा आहे किंवा त्याच्या म्हणजे ती जी साहित्यिक रचना आहे तर ती इतक्या दिव्य स्तरावर आहे म्हणजे आपण अमृतकण घेतल्याचा किंवा अमृत बिंदू चाखल्याचा आपल्याला लाभ मिळतो पहा. मग अशा पद्धतीनं म्हणजे आपली जी गौडीव परंपरा आहे तर त्याच्यामध्ये त्यांचं खूप मोलाचं असं योगदान आहे. पुढे जाऊ आपण. हो त्याची पुढच्या स्लाइड मध्ये घ्या. मग आपलं यातलंच दुसरं चरित्र श्यामानंद पंडित हे अभ्यासाचं राहिलं होतं तर ते आपण आज अभ्यासू आणि मग ते संपलं की आपण 6 गोस्वामींचे जे चरित्र आहे त्यापैकी सुरुवातीचे जे रूप गोस्वामी आहेत त्यांच्या चरित्राला सुरुवात करणार. आता हे श्यामानंद पंडित किंवा श्यामानंद प्रभू जे आहेत तर ते कोण आहेत तर ते म्हणजे ते जे आहेत ते सुबालाचे सेवक आहेत. कृष्ण लीलेमधले म्हणजे जो सुबाला गोप आहे तर त्याचे सेवक आहेत. मग आता ते कोणाचे शिष्य होते तर हृदयानंद किंवा हृदय चैतन्य म्हणायचे त्यांना.
की जे गौरीदास पंडित जे होते तर त्यांचे शिष्य होते. आता गौरीदास पंडित जे आहेत ते कोण आहेत, तर ते खरे सुबाला आहेत. कृष्ण लीलेतले सुबाला जे आहेत ना, ते गौरीदास पंडित म्हणजे चैतन्य महाप्रभूंचे अनुयायी म्हणून आले. आणि मग हे गौरीदास पंडित आहेत, यांचे शिष्य होते हृदयानंद किंवा हृदय चैतन्य म्हणायचे त्यांना. आणि मग त्यांचे शिष्य आहेत श्यामानंद पंडित. आता पुढे जाऊ आपण, पुढच्या स्लाइडवर येऊ. बघ आता हा श्लोक आहे, यम लोका भोवी कीर्तयंती असा श्लोक आहे. तर त्याच्यामध्ये हृदयानंदांचे हे शिष्य आहेत त्याचा उल्लेख आहे पहा. हृदयानंदस्य शिष्यम प्रियम सख्ये श्री सुबालास्ते यम भागवताः. आणि पुढे म्हटले प्रेस्थ प्रेस्थ अनुशिष्यम तथा सा श्रीमान रसिकेंद्र मस्तकामणि चित्ते मम अहर्निशम श्री राधा प्रिया नाम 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 ममस्सु रुचिम संपदायम भाषतम असं आहे. तर हे संस्कृत याचा अर्थ काय होतो की हे श्यामानंद पंडित जे आहेत तर ते हृदयानंद पंडित त्यांचे शिष्य होते. मग त्यांचे हे वर्णन आहे आणि त्यांच्यासाठी हा श्लोकाची रचना आहे. आणि हे श्यामानंद शतक म्हणून जे आहे ना त्याच्यामध्ये हे रचना येते, त्यांच्याविषयी जे रचलं गेलं श्यामानंद शतक त्याच्यामध्ये. तर म्हणजे त्यांचं महत्व काय आहे, तर ते जे होते तर ते जे आहेत तर ते सुबाला जे आहेत तर सुबाला सखा असं म्हटलं जातं त्यांना. म्हणजे सुबाला सखा म्हणजे सुबाला सखा परंपरेतले, म्हणजे ही जी ब्रँच आहे म्हणजे ही जी शाखा आहे ना, वेगवेगळ्या शाखा आहेत शिष्यांच्या चैतन्य महाप्रभूंच्या. चैतन्य चरितामृताच्या आधी लिलेमध्ये हे सगळं वर्णन येतं. तर त्यामध्ये सुबाला शाखा जी आहे तर सुबाला शाखामध्ये कशा आहेत, ते सुबाला जे आहेत त्यांचा शिष्य आहे हृदयानंद जे आहेत ते किंवा हृदय चैतन्य. मग त्यांचे शिष्य आहेत हे श्यामानंद पंडित, म्हणून त्यांना ग्रँड डिसॅपल म्हटलंय. म्हणजे काय की नातू शिष्य आपण म्हणून असे आहेत. कोण आहेत, तर हे श्यामानंद पंडित. आणि मग ते जे आहेत तर ते कसे आहेत, तर ते म्हणजे त्यांच्याविषयीचं वर्णन कसं सुंदर आहे पहा. की ते म्हणजे असे जे श्यामानंद पंडित आहेत तर ते म्हणजे मुकुट मणी आहेत. एखादा मुकुट मणी श्रीकृष्णांचा जो मुकुट आहे त्याच्यावरच्या मण्यासारखे आहेत. आणि मग असे जे आहेत म्हणजे श्यामानंद पंडित, त्यांचं दिवस रात्र माझ्या मनामध्ये चिंतन घडत राहो की जे राधा राणी जे आहेत तर त्यांच्या अत्यंत जवळचे असे आणि म्हणजे राधा राणींच्या जे श्रीकृष्णांचं प्रेम आहे तर त्या म्हणजे त्या प्रेमभक्तीमध्ये आणि त्याचबरोबर त्यांच्या विषयी राधा राणींचं जे जे ते श्रीकृष्णांच्या विषयीचं सेवा आहे, प्रेम आहे, तर त्यामध्ये सर्वात जवळचे असे त्यांचे आणि सेवा देणारे असे ते भक्त आहेत. तर असं सुंदर वर्णन, खूप छान श्लोक त्यांच्याविषयी श्यामानंद शतकामध्ये येतो. आता पुढे जाऊ. हा आता आपण श्री श्यामानंद आणि श्रीनिवास पंडित आणि नरोत्तम दास ठाकूर तर ह्यांच्यातला संबंध आता समजून घेणार आहोत. तर हे तिघ पण काय आहेत, तर ते भगवान यांचे अंतरंग पार्षद आहेत श्री चैतन्य महाप्रभूंचे. मग आता ते तिघ जे आहेत तर ते श्री चैतन्य महाप्रभूंचा जो म्हणजे संदेश आहे, त्यांची जी शिकवण आहे तर त्याच्या प्रचार प्रसारासाठी म्हणजे त्यांनी या पृथ्वी तलावरती अवतार घेतलाय. मग नरोत्तमदास ठाकूरांनी काय सांगितले त्याबद्दल की चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांच्या म्हणजे सहकार्यांचा संघ घेऊन आपण जे आहेत ते जे वृंदावन श्रीकृष्ण आहेत तर त्यांच्या सेवेमध्ये जेव्हा स्वतःला युक्त करतो तेव्हा आपल्याला श्रीकृष्ण कृपा मिळते पहा. मग ते नरोत्तमदास ठाकूरांनी असं लिहून ठेवले पहा. म्हणजे हे तिघं जे ते मित्र होते आणि हे तिघं जे आहेत ना तर त्यांना जीव गोस्वामींनी जे आहे ते आपण पाहिलं की पुस्तक जे आहे तर
पुस्तक म्हणजे वेगवेगळे जे त्यांनी म्हणजे जे ग्रंथ लिहिलेले होते, तर त्यांच्या वितरणासाठी पहिलं पुस्तक वितरणासाठी परिगणितून पाठवलं होतं पहा. आणि ती सुंदर कथा आपण अभ्यासली होती श्रीवास पंडित आहे त्यांच्या चरित्रामध्ये. मग आता पुढे जाऊ आपण. त्याच्या पुढच्या स्लाइड वर येऊ. हरे कृष्ण. हा, जे श्रीवास पंडित आहेत, तर ते उत्कला नावाचं एक गाव आहे. आणि ते कुठे आहे, तर दरेंदर भांदुरपुरा असं नाव आहे. म्हणजे हा जिल्हा आहे आणि तिथे उत्कला नावाचं गाव आहे. तर तिथे हे जे आहेत तर त्यांचं जे आहे ते जन्म झाला. तर त्यांच्या वडिलांचं नाव होतं श्रीकृष्ण मंडल आणि त्यांच्या आईचं नाव होतं श्री दुरिका. म्हणजे दुरिका असं नाव आहे. मग कृष्ण मंडल जे होते, तर ते जे आहेत तर ते जे 6 गोप आहेत ना, तर त्यापैकी एक आहेत. त्यांच्यापैकी मग त्यांना अनेक म्हणजे मुलं मुली झाली या जोडप्याला. पण काय झालं दुर्दैवानं, हे सगळे जे आहेत ते म्हणजे वृद्ध झाले एका पाठोपाठ. आणि मग त्यांना शेवटचा हा म्हणजे हा मुलगा झाला. म्हणजे हा होण्यापूर्वी अनेक मुलं मुली झाली, मग त्यांचा मृत्यू झाला. मग आता हे जे होते हे हे जे कृष्ण मंडल आणि त्यांची पत्नी दुरिका ह्यांना या सगळ्या दुःखाला सामोरं जायला लागलं ना, या सगळ्या कुटुंबाला. आणि म्हणून श्रीकृष्ण मंडलांनी ह्या मुलाचं नाव काय ठेवलं, दुःखी असं ठेवलं. म्हणजे हे दुःखी असं नाव त्या मुलाचं त्यांनी हे सगळ्या अशा आयुष्यात त्यांच्या घटना घडल्यामुळे ठेवलं होतं. मग आता पुढे काय घडलं, तर प्रत्येक जण त्या तो जो मुलगा आहे तर त्याच्याविषयी म्हणायचं की हा खूप मोठा महापुरुष आहे आणि म्हणजे खूप मोठा असा व्यक्ती हा बनेल असं सगळे जण म्हणजे त्याला पाहून म्हणायचे. मग एक दिवशी म्हणजे काय होईल, म्हणजे असं त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे तो जे चैत्र महिन्याची जी पौर्णिमा आहे, तर त्यावेळेला म्हणजे ह्याला जगन्नाथांची जी आहे तर ती कृपा मिळेल अशा पद्धतीने सगळेजण त्यांच्याविषयी बोलायचे. मग आता एकदा काय झालं की ते जे आहेत ते जगन्नाथांच्या विषयी असं आध्यात्मिक प्रवचन द्यायला गेले होते. मग तिथे म्हणजे भगवान स्वतः जे आहेत तर त्यांनी येऊन त्यांचं रक्षण केलं आणि म्हणजे त्यांचं म्हणजे काळजी सगळी घेतली. आणि म्हणजे ते जसजसे मोठे म्हणजे होत गेले तस तसं भगवान जगन्नाथांनी त्यांच्यावर विशेष कृपा केली होती आणि ते त्यांचं रक्षण केलं तसं. आता ते खूप दिसायला सुंदर होते. म्हणजे जसं कामदेव आहे ना, इतकं सुंदर असं त्यांचं जे होतं ते स्वरूप होतं. आणि मग असं जे होते म्हणजे जे श्यामानंद पंडित, तर म्हणजे त्यांचे म्हणजे त्यांच्याकडे जेव्हा सगळे पाहायचे तेव्हा सगळे त्यांच्याकडे पाहतच राहायचे. अशा पद्धतीनं त्यांचं सौंदर्य होतं. मग आता आपण पुढे जाऊ की अजून कशी म्हणजे त्यांच्या बाबतीतच्या ज्या लीला कथा आहेत तर त्यामध्ये अजून कशा पद्धतीने लीला घडल्या त्या आपण अभ्यासू. त्या स्लाइडच्या मध्ये काय म्हणतो जी तिथे चित्र पहा, श्यामानंद पंडित आहेत पहा, असे सुंदर होते दिसायला. तर पुढे जाऊ आपण. म्हणजे हे जे गोप होते ना, हे सुद्धा खूप सुंदर होते. श्रीकृष्णांचे जे द्वादश गोप आहेत त्यापैकी म्हणजे हे गोप आहेत आणि त्याचे ते सेवक. तर श्रीकृष्णांचे जे अंतरंग पार्षद आहेत तसे चैतन्य महाप्रभू म्हणून म्हणजे जे त्यांच्यासोबत जे आले महाप्रभूंच्या लीलेमध्ये. आणि चैतन्य महाप्रभू म्हणजे या रूपात जेव्हा आले तेव्हा त्यांचे कृष्ण लीलेतले सगळे जवळजवळ अंतरंग पार्षद जे आहेत तर त्यांनी या पृथ्वी तलावरती जन्म घेतला होता कृष्णांना सहाय्य करण्यासाठी. आता आपण पुढे जाऊ. आता त्यांचे जे वडील होते कृष्ण मंडल, तर ते खूप मोठे असे कृष्ण भक्त होते. आणि आपला जो मुलगा आहे तर तो अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर त्यांच्याशी जोडला गेलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने त्यांचा विचार चालू होता. मग कशा पद्धतीने जोडला गेला, तर नित्यानंद प्रभूंशी तो जोडला गेला आहे. आणि आणि त्याद्वारे मग तो जो आहे तर तो भगवान श्री चैतन्याशी जोडला म्हणजे गेला अशा पद्धतीनं म्हणजे त्यांनी पाहिले.
म्हणजे काय की भगवान जे आहेत तर त्यांच्या लीला कशा असतात पहा ते आपल्या पार्षदांसाठी प्रत्येक नियोजन करत असतात पहा प्रत्येक गोष्टीचं नियोजन करत असतात. मग त्याच्या ह्याच्या आधी एक स्लाइड आहे. गौरनीताईचं हा हे त्याविषयी मी बोलते जे सगळ्यांना कळेल. तर मग आता त्यांचा जो मुलगा आहे ना श्यामानंद तो ह्यांच्यावर गौर नित्यानंदची कृपा म्हणजे त्यांच्याकडून जे आहे तर ते दीक्षा घेण्यासाठी त्यांच्या वडिलांनी सांगितलं. वडील जे होते ते कृष्ण भक्त होते. मग आता मुलांनी काय सांगितलं की हृदय चैतन्य प्रभू हे माझे गुरु आहेत आणि ते अंबिका कलनावते राहतात. मग त्यांचे जे गुरु आहेत म्हणजे त्यांचे गुरु आहेत ते गौरीदास पंडित आणि तेच दोघे आहेत तर ते जे आहेत जे श्रेष्ठ असे म्हणजे गौर नित्यानंद आहेत की जे असे सर्वश्रेष्ठ असे म्हणजे दोन आध्यात्मिक जगतातले बंधू आहेत तर त्यांच्या म्हणजे त्यांच्या सोबतच त्यांच्या घरी ते राहतात आणि तुम्ही जर मला आज्ञा दिली तर मी पण तिकडे जाईन आणि त्यांचा शिष्य बनून राहीन. मग आता अशा पद्धतीने ते अंबिका कलना जे आहे तर तिकडे जायला निघाले. मग त्यांनी सुरुवात केली की तिथल्या लोक म्हणजे जे ग्रामस्थ होते ते त्यांना विचारायला सुरुवात केली की गौरीदास पंडितांचं घर कुठे आहे. मग त्यांना हृदय चैतन्य जे आहेत तर ते मिळाले की जे त्यांचे गुरु आहेत. मग पुढे काय घडलं हे आपण पाहूया. त्याची पुढच्या स्लाइडवर मग आता दुःखी जो आहे म्हणजे श्यामानंद पंडित ते काय म्हणाले की मी तर म्हणजे तुमच्या चरणांशी येऊन मला काहीतरी सेवा मिळावी यासाठी इकडे आलो होतो. हा मी खूप दूर चालून आलोय. मग म्हणजे जे धनेंद्र म्हणजे वधूवरपुरा असं जे गाव आहे ना ते खूप दूर आहे तिथून. मग आता मी मी तर त्या सहा गोपांच्या म्हणजे परंपरेमध्ये जे आहे तर तिथे मी जन्म घेतलाय. तर माझ्या वडिलांचं नाव कृष्ण मंडल आहे आणि माझं नाव दुःखी आहे असं त्यांनी सांगितलं. मग हृदय चैतन्य जे आहे तर ते खूप आनंदी झाले आणि हे सगळे त्या तरुण मुलाचे असे छान गोड शब्द मधुर वाणी हे पाहून ते खूप उल्हासित म्हणजे आनंदी झाले आणि मग त्यांनी सांगितलं की आता तुझं आजपासून नाव असेल कृष्णदास म्हणून त्यांनी त्याचं कृष्णदास नाव ठेवलं. आता कृष्णदास जे आहेत तर ते अत्यंत भक्तीमध्ये आणि भक्ती सेवेमध्ये खूप असे म्हणजे एकदम काय म्हणू आपण संयमी असे होते आणि एकदम म्हणजे अं, न थकता भक्ती सेवा करणारे असे होते. म्हणजे अत्यंत कष्टाळू आणि अत्यंत म्हणजे जे आहेत आपण म्हणतो ना सिन्सिअर हार्ड वर्किंग असं म्हणजे नेहमी सदैव सेवेमध्ये राहणारे आणि त्यांचा जो त्यांची जी बुद्धिमत्ता होती तर ती खूप प्रगाढ बुद्धिमत्ता होती आणि त्याद्वारे जे आहेत तर ते हृदय चैतन्य दास जे आहेत तर त्यांच्या म्हणजे कृपेस पात्र झाले. मग त्यांनी आता हृदय चैतन्य दास यांनी त्यांना सांगितलं की तू वृंदावनला जा आणि तिथे जे आहेत तर ते तिथं सहा गोस्वामी जे म्हणजे तिथे जे राहत होते गोस्वामी तर त्यांची तू कृपा संपादन कर. तर पुढे काय घडलं आपण आता श्रीकृष्णदास जे आहेत तर त्यांनी ठीक आहे म्हणाले ते त्यांनी त्यांची आपल्या गुरूंची आज्ञा जी आहे तर ती स्वीकारली आणि ते वृंदावनला निघाले. आता हे श्रीकृष्ण दास जे आहेत दुःखी जे आहेत म्हणजे श्यामानंद पंडित तर त्यांना हृदय चैतन्यांनी जे आहे तर ते त्यांची जी सेवा आहे तर ती जीव गोस्वामींच्या मार्गदर्शनाखाली व्हावी यासाठी त्यांना पाठवलं होतं. मग त्यामुळं जीव गोस्वामी जे आहेत तर त्यांना पाहून खूप आनंदी झाले. मग श्रीकृष्णदास जे आहेत तर ते काय करायचे तर जीव गोस्वामींच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या पद्धतीने सेवा करायची. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अध्ययन पण केलं आणि सगळं काही म्हणजे वैदिक ज्ञान जे आहे ते त्यांनी आत्मसात केलं.
मग आता श्रीवास आचार्य जे होते त्याच वेळेला आणि नरोत्तमदास ठाकूर जे होते तर ते सुद्धा त्याच वेळेला जे आहेत ते जीव गोस्वामींच्या मार्गदर्शनाखाली वैदिक ज्ञान घ्यायला आले होते. आणि मग त्यामुळे ते एक म्हणजे एकाच वेळचे अनुयायी आहेत जीव गोस्वामींचे, म्हणजे एकाच वेळचे शिष्य आहेत. मग ते तिघेही म्हणजे कृष्णदास आणि श्रीवास ठाकूर, नरोत्तमदास ठाकूर हे तिघं एकत्र म्हणजे अध्ययन करायचे अशा पद्धतीने. आणि मग आता त्यामुळेच त्या तिघांना एकत्र त्यांनी जे आहे ते आपल्या पुस्तकांचं वितरण करायला सर्वात पहिल्यांदा पाठवलं होतं. पहा म्हणजे ही लीला आपल्याला लक्षात आली. आता कृष्णदास जे आहे तर त्यांनी जे म्हणजे त्यांनी जे आहे तर त्या प्रार्थना केल्या म्हणजे सेवेसाठी वेगवेगळ्या पद्धतीने. आणि त्यामुळे काय झालं की ते अत्यंत जीव गोस्वामीचे जवळचे असं भक्त बनले, म्हणजे त्यांच्या प्रार्थना त्याच्या सेवेसाठी. आणि त्या सेवेच्या इतक्या तळमळीच्या प्रार्थना आणि त्या सेवा पाहून जीव गोस्वामी जे आहेत तर ते अत्यंत त्यांच्यावर संतुष्ट असायचे. जीव गोस्वामी जे आहेत तर त्यांनी पाहिलं की खूप आनंदाने अशा पद्धतीनं प्रत्येक दिवशी जे आहे तर ते श्यामानंद पंडित काय करायचे की पाणी घेऊन यायचे काळातून. आणि मग ते काय करायचे म्हणजे कृष्णासाठी ते घेऊन यायचे तिकडून. म्हणजे त्या तळ्याचं नाव म्हणजे तळा पण म्हणता येणार नाही, ते असं कुंज जसं असतं ना तसं तिथे आहे. आणि तिथं थोडस छोटस सरोवर आपण म्हणतो, तळ म्हणजे खूप मोठं पण असू शकतं, तर अगदी छोटं सरोवर अशा पद्धतीचं त्याला म्हणायचं कानन कुंज. म्हणजे ते कुंज म्हणजे सभोवती बाग आहे आणि तिथं छोटस बागेमध्ये तळ असतं ना तसं ते कुंजामधलं छोटस सरोवर असं आहे ते. तर तिथे ते जायचे आणि तिथून ते घेऊन यायचे. मग आता म्हणजे त्या दिवसापासून काय झालं की दुःखी कृष्णदास म्हणजे जे श्यामानंद पंडित आहेत तर म्हणजे त्यांच्याविषयी जे आहे तर ते जीव गोस्वामी जे आहे तर त्यांना खूप म्हणजे असं खूप प्रेम असं वाटलं की म्हणजे खूप तळमळीनं ते सेवा कुंजातून पाणी घेऊन येतात आणि इकडे येऊन सेवा करतात असं म्हणजे त्यांच्याविषयी त्यांना कौतुक होतं. मग आता जीव गोस्वामी जे आहेत तर त्यांना अशी वेगवेगळ्या म्हणजे ज्या आहेत तर त्या कृष्णदासांना सेवा द्यायची. वेगवेगळ्या संधी द्यायच्या सेवेच्या की त्यांची तळमळ सेवेची पाहून. मग आता त्यांना जे आहे ते सेवा कुंजातून पाणी आणण्याची सेवा दिलेली होती त्यांनी श्रीकृष्णासाठी. हा. आणि मग त्यामुळं जीव गोस्वामी जे आहेत तर त्यांना कृष्णदासामध्ये वेगवेगळे बदल घडलेले त्यामुळे दिसले. म्हणजे सेवेमुळे शुद्धी होते आणि आपण एका उच्च स्तरावर जातो. मग अशा पद्धतीचे बदल त्यांना त्यांच्यामध्ये घडलेले दिसले. मग आता एक दिवशी काय झालं ते खूप असे आनंदी होते आणि त्यांच्या डोळ्यातून असे खूप हवाश्रू येत होते असं त्यांनी पाहिलं. म्हणजे भावावस्था ज्या होत्या ना त्या स्तरावर उच्च अवस्थेमध्ये श्यामानंद पंडित मधले जे बदल आहेत ते उच्च अवस्थेला जात असताना हे त्यांनी जीव गोस्वामींनी पाहिले. म्हणजे त्यांना दिलेली जी सेवा होती त्या माध्यमातून त्यांच्यामध्ये हे बदल घडत गेले. मग आता एकदा काय झालं की राधा आणि गोविंद यांचं नाव जे आहे तर ते आपण जेव्हा ऐकतो आणि ज्या वेळेला मोठ्याने संकीर्तन करतो किंवा त्यांचे जे हरिकथा जे आहेत तर त्या ऐकतो, म्हणजे त्यांचे वेगवेगळे जे पवित्र अशा हरी कथा आहेत आणि त्यांच्या लीला आहेत तर म्हणजे ते जेव्हा ऐकत असत हे जे श्यामानंद पंडित तर त्यावेळेला ते जे आहेत तर ते एक म्हणजे त्या भावविश्वामध्ये अशा पद्धतीनं रंगून जात असत की एखादा लाकडाचा उंडका कसा पडून राहायचा किंवा अशा पद्धतीने जे आहे तर ते एकदम त्या पद्धतीनं असे आपण म्हणतो ना निचेत व्हायचे. आणि अशा पद्धतीनं भावविभोर अवस्था ज्या आहेत तर त्या म्हणजे त्यांच्या जीव गोस्वामींनी पाहिल्या. मग आता प्रत्येक वेळी म्हणजे ते खूप सुंदर अशी म्हणजे म्हणजे प्रत्येक वेळी त्यांनी काय पाहिलं की एक सुंदर अशी मुलगी की जी खूप अशी म्हणजे राजकन्येसारखी अशी आहे तर ती त्या कुंजामध्ये येते. आणि म्हणजे ती जी आहे तर ती काय करत असते तर दररोज ती तिथे येत असते आणि मग ती तिथं त्या कुंजामध्ये म्हणजे तिथे येत असते आणि तिथं सेवा देत असते. मग आता
ब्रह्मा आणि शिव सुद्धा तिची म्हणजे जे सौंदर्य आहे ते पाहून आकर्षित झाले होते. अशी सुंदर ती मुलगी तिथे येत असते. हा, तर ते त्यांनी रोज पाहिलं. आणि ती पण पाणी घ्यायला येत असते हे पाहिलं. म्हणजे जसे हे जायचे पाणी घ्यायला, तसे ते ती पण मुलगी पाणी घ्यायला येत असते. मग आता ती कोणती, प्रत्यक्षात खरं तर ती राधाराणीच होती बरं का. मग आता त्यांनी त्यांची जी सेवा आहे, तर त्यामुळं काय झालं, ती सेवा ते रोज द्यायचे. राधाकृष्णांसाठी ते पाणी घेऊन यायचे. आणि मग त्या कुंजातून ते पाणी घेऊन यायचे रोज, मातीच्या घड्यातून. मग त्या सेवेमुळे राधा राणी त्यांच्यावरती अत्यंत प्रसन्न झाल्या. आणि मग ती तर राधाराणी म्हणजे म्हणजे व्रजभूमीची राणी आहे, म्हणजे व्रजातली म्हणजे राजकुमारीच आहे. मग राधा आणि कृष्ण हे जे आहेत तर ते त्यांच्यावर खूप संतुष्ट झाले. आणि मग आता ते त्यांचं म्हणजे जे प्रकट आहे, म्हणजे त्यांचं जे रूप आहे त्याचं प्राकट्य ते आता श्यामानंद पंडितांच्या सोबत करण्यासाठी इच्छुक होते. म्हणजे त्यांना दृष्टांत देण्यासाठी किंवा त्यांच्या समोर स्वतःला प्रकट करण्यासाठी इच्छुक होते. मग त्यांच्यावर कशी कृपा झाली हे आपण आता पुढच्या स्लाइड मधून समजून घेऊ. मग आता एक दिवशी काय झालं, कृष्णदास जे आहेत तर ते आपली सेवा करत होते नेहमीप्रमाणे त्या कुंजातून पाणी घेऊन येण्याची. मातीचा घडा घेऊन ते गेले होते आणि त्या कुंजातून पाणी घेत होते. तर त्यावेळेला म्हणजे म्हणजे ते समाधी अवस्थेमध्ये असे होते. म्हणजे ती जी सेवा त्यांना मिळाली ना, सेवा कुंजाला जायची, आणि त्या सेवा कुंजाला जात असताना येत असताना ते अशी समाधी अवस्थेमध्येच राहायचे. म्हणजे ते जे होतं ते राधाराणीचं ठिकाण होतं तिथे येण्याचं. आणि त्यामुळं त्या दिव्य वातावरणामुळं त्याचा परिणाम म्हणजे ते समाधी अवस्थेतच राहायचे कृष्ण प्रेमामध्ये. त्यांना कृष्ण प्रेमाची प्राप्तीच झालेली होती. आणि मग त्यावेळेला काय पाहिलं त्यांनी, की म्हणजे पाण्यामध्ये असं तळाला दिसतं ना, की एक अशी चमकदार सोनेरी अशी जी हातातली जी म्हणजे बांगडी आहे, तर ती त्या पाण्यात त्यांनी पाहिली चमकताना, असं बांगडी स्वरूप. तर इथे चित्रात पहा सगळ्यांनी. मग आता त्यांनी हे जेव्हा पाहिलं तर त्यावेळेला त्यांना म्हणजे लक्षात आलं की हे दिव्य जगतातल्या कुणाचं तरी आहे, म्हणजे हे भौतिक जगतातल्या कुणाचं नाहीये. मग आणि मग त्यांनी आपला जो हात आहे तो पाण्यात घालून ते काढलं वरती. आणि मग आता त्याला जेव्हा त्यांनी स्पर्श केला तेव्हा त्यांच्या अंगात पण अशी जशी वीज सळसळते ना, अशा पद्धतीने काहीतरी चमकल्यासारखं त्यांना जाणवलं. म्हणजे जे आध्यात्मिक भावविभोर अवस्था आहेत ना, तर त्या अशा पद्धतीने म्हणजे अशी स्पंदनं ती मिळतात. म्हणजे त्या विभोर अवस्थांशी संबंधित. म्हणजे त्यांना जेव्हा त्याला स्पर्श केला तेव्हा सुद्धा ती स्पंदनं त्यांच्या म्हणजे शरीराला स्पर्श करून गेली. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे भगवान यांचे जे आहेत सगळे अलंकार सुद्धा दिव्य असतात, राधाराणींचे, भगवान श्रीकृष्णांचे. आणि राधाराणी म्हणजे भगवान श्रीकृष्णांचीच शक्ती आहे. शक्ती जे हृदयातली जी अल्लादिनी शक्ती आहे तिचं मूर्तिमंत स्वरूप आहे. आणि मग आता ही लीला घडली. मग ह्यानंतर काय घडलं हे आपण समजून घेणार आहोत. तर आपण पुढे जाऊ. त्याची पुढच्या स्लाइड वरती येऊया. मग आता ही जेव्हा पाहिलं त्यांनी, म्हणजे हे सगळं तेव्हा जेव्हा त्यांनी पाहिलं की अशा पद्धतीची सुंदर अनुभूती येते आपल्याला, म्हणजे त्याला स्पर्श केल्यानंतर. मग ते त्यांनी काय केलं, त्यांचा हात आहे तो पाण्यामध्ये घालून ते म्हणजे ते जे कंगन आहे ते काढून घेतलं ओढून असं. आणि मग आता ते जे आहे कंगर ते आपल्या त्यांनी डोक्याला लावलं. तर पुन्हा त्यांच्या अंगातून असे शहारे म्हणतो ना, असे अशा पद्धतीने. मग ह्याला म्हणायचं आध्यात्मिक ती अनुभूती असते. म्हणजे जसे अष्टसात्विक भाव किंवा विकार प्रकट होतात ना एखाद्या भक्तामध्ये, पण त्याची पुढची ही अवस्था आहे. म्हणजे ते जे आहे ते आध्यात्मिक स्तरावर असतं. पूर्ण शरीरातून अशा पद्धतीने एक विजेचा जसा लोळ येतो किंवा विजेचा जसा एकदम प्रकाश कसा येतो तसं, म्हणजे वीज चमकते आणि लगेच निघून जाते, तशा पद्धतीने आपल्या शरीरातून नखशिखांत अशी म्हणजे लाट येते. अशा पद्धतीचं ती आध्यात्मिक म्हणजे ती जी भावविभोर अवस्था किंवा आध्यात्मिक चैतन्य म्हणू आपण, तर त्याचं त्यांनी ते अनुभवलं होतं. म्हणजे चैतन्य तशा पद्धतीनं अनुभवलं जातं. म्हणजे इतकी ती स्पंदनं होती, ती उच्च स्तरावरची होती. प्रत्यक्ष राधाराणींचंच ते कंगन होतं ना. म्हणजे राधाराणी म्हणजे महाभाव अवस्थेमध्ये, म्हणजे त्यांची चैतन्याची अवस्था किती उच्च कोटीची असेल पहा, आपण कल्पना पण करू शकत नाही. भगवानांच्या त्या मूर्तिमंत शक्ती आहेत स्वतः.
आणि ते सर्वश्रेष्ठ अशा भक्त आहेत भगवानांच्या सगळ्या गोपिकांमध्ये आणि त्या महाभाव स्थितीत राहतात. मग अशी जी त्यांची भावविभोर अवस्था आहे, तर त्याचं चैतन्य किती असेल पहा, आपण कल्पना तर करू शकतो का? त्यांनी ते कंगन नुसतं स्पर्श केला पाण्यात तरी अशी खूप त्यांना ती चैतन्य अवस्था, ती स्पंदनं अनुभवायला मिळाली. अशी एखादी लाट यावी किंवा वीज यावी अशी. मग त्यांनी पुन्हा ते कंगन हाताने ओढून काढलं तर तेव्हा पण त्यांना तेच अनुभवायला मिळालं. पुन्हा त्यांनी त्याचं आपल्या माथ्याला ते दिव्य जगतातलं आहे त्यांनी ओळखलं होतं आणि ते मातेला स्पर्श केला तेव्हा त्यांना तशाच पद्धतीचं अनुभूती आली. मग आता मग इकडे काय झालं की सकाळ झाली आणि मग आता राधाराणी जे आहे तर त्यांच्या हातामध्ये ते कंगन नाहीये हे पाहिलं. त्यांच्या सगळे जे इतर सखी आहेत त्यांनी पाहिलं. मग आता राधाराणी जी आहे तर ती म्हणाली की काल रास नृत्य करताना म्हणजे तिथे सेवाकुंजमध्ये भगवान जे आहेत तर ते म्हणजे त्यांची अशी वेगवेगळी ठिकाण आहेत की जिथे रास करतात. मग तसं सेवाकुंज हे फार म्हणजे असं गोपनीय स्तरावरचं खरं तर ठिकाण आहे. म्हणजे तिथे खूप असे दिव्य त्यांच्या लीला घडत असतात. मग तिथे राधाराणी म्हणाले की माझी जे कंगन आहे तर ते तिथे बहुतेक राहिली. तर ती माझ्यासाठी घेऊन याल का? असं ते म्हणाले आपल्या सखींना. असा संवाद झाला गोलोकमध्ये. म्हणजे अजूनही जी म्हणजे गोलोक वृंदावन आहे तर ते दिव्यच आहे. म्हणजे ते गोलोकधाम इतपत दिव्य असंच मानलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये आणि गोलोकधाम जे आहे आध्यात्मिक जगतातल्या मधले काही फरक नाही आणि तिथला अंतस्थ भाग म्हणजे ब्रज आहे. तर तसंच ही ब्रजभूमी आहे आणि तिथं अगदी त्याच लीला अजूनही घडतात जशा गोलोक वृंदावनमध्ये म्हणजे अष्टप्रहरकालीन लीला असं म्हणतात भगवानांच्या ते त्या घडत असतात. मग आता विशाखा जी आहे तर ती म्हणाली की ठीक आहे मी जाऊन पाहते. मग विशाखा सखी जी आहे तर ती त्या कुंजाच्या किनाऱ्याला जाऊन तिने शोधाशोध सुरू केली. मग तिथे शोध करत असताना तिने म्हणजे पाहिलं की तिथं दुखी कृष्ण उभे होते आणि ते पाणी भरत होते त्या कुंजामध्ये. मग आता विशाखा सखी जी आहे ना तर तिने विचारलं की तुम्हाला एखादं कंगन किंवा असं बांगडी असं काही मिळालंय का? मग दुःखी कृष्णदास म्हणजे श्यामानंद पंडित होते. तर त्यांनी इतकी सुंदर स्त्री पाहिली आणि ते म्हणजे ते म्हणाले की ही बहुतेक अशी देवतेसारखीच कोणीतरी आहे. म्हणजे स्वर्गातल्या देवतेसारखी म्हणजे ही काही या जगतातली नाहीये. तिचं तेज चेहऱ्यावरचं आणि हे सगळं पाहून म्हणजे त्यांनी असं मनात विचार केला. मग आता त्यांचे तिचे असे म्हणजे खूप छान असे शब्द आणि हे सगळं ऐकून म्हणजे त्यांना लक्षात आलं की हे भगवानांचीच कोणीतरी सेविका असेल असं त्यांना वाटत होतं. मग विशाखा देवी आहे ना तिला पुन्हा विचारलं की तुम्हाला एखादं कंगन किंवा अशी छोटी बांगडी असं काही मिळालंय का? मग दुःखी कृष्णदास आहेत त्यांना लक्षात आलं. मग त्यांनी प्रामाणिकपणे त्यांना म्हणजे नमस्कार केला आणि सांगितलं. त्यांना लक्षात आलं की हे उच्च स्तरावरच्या कोणीतरी देवी आहेत किंवा भगवानांच्या सेवेतल्या ह्या कोणीतरी सेविका आहेत असं त्यांना आतून समजू आलं. मग ते म्हणाले की हो मला मिळालंय. मग त्यांनी विचारलं की मला सांगा की तुम्ही कोण आहात असं त्यांनी विचारलं. मग तेव्हा विशाखा सखी म्हणाली की मी जे आहे तर इथल्या म्हणजे जे गोपीजन आहेत त्यांची मुलगी आहे आणि मग ती म्हणाली की मी इथं जवळच्या खेड्यात राहते. हं. आणि म्हणजे ते गोपीजनच आहेत ना ब्रजभूमीमध्ये राहणारे. तर ती म्हणाली मी इथं जवळच्या खेड्यात राहते आणि मग त्यावेळेला ते विचारले मग हे कंगन आहे ते तुमचं आहे का? मग त्यावेळेला ती म्हणाली नाही नाही ते माझं नाहीये. पण माझ्या घराच्या शेजारी एक नवीन लग्न झालेली मुलगी आहे. मग तिचं आहे ते आणि ती इकडे आली होती आणि तिचं ते कंगन हरवलंय असं तिने सांगितलं विशाखा सखीने. हां, मग आता पुढे काय घडलं ते आपण पाहूया. हं. आता ते पुढच्या स्लाइड तुम्ही स्लाइड काहीतरी पाठीपुढे झाल्यात बहुतेक तुमच्या. राधाराणीचं चित्र असलेल्या स्लाइडवर या. त्याच्या आधीच्या स्लाइड. त्या पुढे गेलात तुम्ही खूप स्लाइडवर. याच्या आधीच्या स्लाइड्स. ह्याच्या आधीच्या. हां, इथून पुढे जा. हं. ही पहिली स्लाइड झाली. याच्या पुढे जा अजून. अजून पुढे. हां, अजून पुढे. हां, याच्या पुढे जा.
कंगनची स्लाइड दिसत नाहीये तुम्हाला? नाही, हे पुढे गेलात. सिक्रेट तिलक आणि ह्याच्या आधीची. ते जे चित्र घेतलं होतात ना तुम्ही, चर्चेचं, त्याच्या पुढे सगळे गोपीजन आणि ह्यांची चर्चा झाली. हा, ह्याच्या पुढे, ह्याच्या पुढे. नाही, हे पाठी गेलं. पुढे पुढे जात राहा, मी सांगते बरोबर. हा, ह्याच्या पुढे. हा हा हा, ह्याच्या पुढे. हा हा, इथे इथे थांबा, हे बरोबर आहे. ह्याच्या पुढे माताजी तिलक हे झालं, हे आपलं शिकवलं. हा, इथे हे कंगन दिसतं ना, इथेच थांबा सगळे. हा, तर हा भाग मी जे आहे ते आता सांगेन. मग आता हे आपलं आता सांगून झालं सगळं. आता पुढे जाऊ आपण. ह्याच्या पुढची स्लाइड घेऊया. राधाराणीचं चित्र आहे पहा, ह्याच्या पुढची स्लाइड. हे कंगन सगळ्यांनी पाहिलं ना, त्याच्या पुढची स्लाइड. हा, तर ही असू दे इथे. मग आता अं, या विशाखा सखी आहेत त्या म्हणाल्या की ज्यावेळेला तिची नवीन विवाहित मुलगी आहे तर ती सकाळी फुलं तोडायला आली होती पूजामध्ये. आणि त्यावेळेला काय झालं, म्हणजे काही कारणाने तिचं हातातली जी म्हणजे हे कंगन आहे तर ते तिथे पाण्यामध्ये म्हणजे हरवले, म्हणजे पाण्यामध्ये ते पडले. आणि मग त्यासाठी मी ते शोधायला आली आहे असं. आणि मग आता तुला ते मिळाले तर म्हणजे मी तिला तुझ्याकडे घेऊन येईन, मग तू तिला दे, असं ती म्हणाली विशाखा सखी. मग थोड्या वेळाने काय झालं, ऍक्च्युली राधाराणी सुद्धा हे सगळं काय घडतंय पाहायला तिथे आलेल्याच होत्या आपल्या कंगनच्या शोधात. मग थोड्या वेळाने काय झालं, राधाराणी जे आहेत तर त्यांना विशाखा सखी घेऊन आले. हम्म, त्या सगळं पाहत होत्या झाडापाठीमागे एका लपून. हे सगळं तिथल्या सेवाकुंजवरला एखादा एक वृक्ष होता, त्याच्या पाठीमागे असं लपून ते काय घडते त्यांच्यातला संवाद पाहत होत्या. आणि त्यांना कृपाच करायची होती ह्या दुःखी दासवर. मग विशाखा देवी काय म्हणाल्या की अं, हा म्हणजे हा, ही जी म्हणजे हा जो भक्त आहे तर ह्यांच्याकडे तुमचं कंगन आहे. मग आता जे दुखी कृष्णदास आहेत ना तर ते जे आहे तर ते थोड्याशा अंतरावरून म्हणजे त्या राजकुमारीचं म्हणजे राधाराणीचं सगळं तेज असं ते निहाळू शकत होते. म्हणजे अशी ती वृषभानू जे आहे तर त्यांची ती मुलगी आहे राधाराणी ती. आणि म्हणजे तिच्या शरीरावर असं सुंदर असं सोनेरी तेज होतं. आणि ती प्रत्यक्ष राधाराणी तर हे सगळं पाहत होते बरं का ते. मग आता हेच फार मोठा त्यांच्यावरचा म्हणजे कृपा होती की त्यांना जी वृंदादेवी आहे म्हणजे राधाराणी आहे तर तिचं कंगन मिळालं होतं. मग त्यावेळेला काय झालं की म्हणजे त्यांना म्हणजे असं सगळं गूढमय सगळं आता चित्र पाहायला मिळालं. मग आता पुढे काय घडलं हे आता आपण पाहणार आहोत. हो, त्याच्या पुढच्या स्लाइडवर. मग काय झालं की त्यांचे डोळ्यात ते असे खूप भावाश्रूंनी भरून गेले. कृष्ण प्रेमामध्ये ते एकदम भावविभोर झाले. आणि काय झालं की ते जे आहेत तर त्यांनी ते जे राधाराणी आहेत तर त्यांना साष्टांग दंडवत घातलं. आणि त्यांचा जो आवाज आहे तर तो एकदम असा कंठ आहे तो दाटला एकदम भावविभोर होऊन. आणि त्यावेळेला विशाखा देवी म्हणाली की असे म्हणजे खूप चांगले असे तुमचे भक्त आहेत. मग माझी जी मैत्रीण आहे ना तर तिला तुम्ही खूप आवडला आहात. आणि म्हणजे तुमचा जो तिच्याविषयीचा कृतज्ञता भाव आहे आणि त्यामुळे तिने तुम्हाला आशीर्वाद दिलाय. आणि तुम्हाला जे काही हवंय ते तुम्ही माझ्या मैत्रिणीला मागू शकता, असं ते म्हणाले. इथे चित्रात पहा. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेतली ना, ते चित्रात आहे पहा. राधाराणी नाही, ह्याच्या आधीचीच बरोबर घेतली स्लाइड तुम्ही. हा, ती बरोबर होती स्लाइड. तिथे राधाराणी जे आहे तर ती आशीर्वाद देतानाचं चित्र आहे. मग आता दुखी ह्याच्या आधीची स्लाइड म्हणते मी. हा, ही राहू दे, ही आपण म्हणजे समजावून सांगतो. तर मग आता दुखी कृष्णदास जे आहेत ना तर त्यांनी सांगितलं की म्हणजे त्यांनी आता उत्तर द्यायला सुरुवात केली की मी तर फक्त जे त्यांच्या चरणी प्रार्थना करतोय, मी कुणीच नाही त्यांच्या चरणी. मी त्यांच्या चरणांची जी चरण रज आहे ना
तर ती जरी मला मिळाली तरी बस आहे, एवढीच माझी इच्छा आहे असं त्यांनी सांगितलं. कारण त्यांनी जाणलं होतं ही राधाराणी आहे. मग विशाखा देवी म्हणाली की ठीक आहे, तू काय कर, ह्या कुंडामध्ये सेवा कुंजाच्या शेजारी कुंड होता, तर तिथे तू अंघोळ करून ये, स्नान करून ये असं सांगितलं. आणि मग दुःखी कृष्णदास जे आहेत तर त्यांनी त्या कुंजामध्ये जाऊन स्नान केलं. आणि मग त्यानंतर काय झालं, त्यांनी त्यांना येऊन साष्टांग दंडवत केला राधाराणी विशाखा देवी तिथे होत्या. आणि मग म्हणजे ते स्नान करून तिथून आले. आणि स्नान करून आले जेव्हा जे श्यामानंद पंडित आहेत किंवा दुःखी कृष्णदास, तर त्यानंतर त्यांचं एका सुंदर मुलीमध्ये रूपांतरण घडलं. म्हणजे ही सुंदर मुलगी म्हणजे त्यांचं दिव्य जगतातलं ते प्राकट्य होतं. म्हणजे आध्यात्मिक जगतामध्ये ते गोपी म्हणजे मंजिरी रूपात आहेत. मग आता विशाखा देवी जे आहेत तर त्यांनी काय केलं, दुःखी कृष्णदास जे आहेत तर त्यांना ते घेऊन गेले. म्हणजे घेऊन गेल्या विशाखा देवीने काय केलं, ही गोपी म्हणजे ही जी नवीन गोपी आहे सुंदरशी, तर तिला ती घेऊन गेली राधाराणींच्याकडे. आणि ही नवीन गोपी जी आहे तर तिने त्यांना नमस्कार केला आणि त्यांच्या राधाराणींच्या चरणांची रज घेतली आणि अशी आपल्या माथ्यावर त्यांनी लावली. मग आता त्या सखी जिथे बसल्या होत्या तिथे त्यांनी ही आपली नवीन गोपी आहे तिला सगळ्यांच्या मध्ये असं बसायला स्थान दिलं. मग आता पुढे काय घडलं, तर त्यावेळेला काय झालं, राधाराणी जे आहेत तर त्यांनी काय केलं, आपलं जे कुंकुम होतं, आपल्या म्हणजे माथ्यावरचं जे कुंकुम होतं, तर ते जे आहे तर त्या कंगनला असं लावलं. आणि ते कुंकुम त्या कंगनाला लावल्यानंतर त्यांनी काय केलं, तो तिलक जो आहे तर तो त्या नवीन गोपीच्या कपाळावरती तिने काढला, स्वतः राधाराणीने काढला त्या कंगनाने. ते चित्रात पहा, राधाराणी त्या न्यू गोपीच्या कपाळावरती आपल्या कुंकुमला असं ते कंगन लावून तो तिलक काढते असं चित्र आहे पहा. ह्याच्या पुढची स्लाइड घ्या माताजी, तिथे आहे. तिथे ते चित्र आहे. हा, इथे इथे चित्र आहे पहा. राधाराणी ती नवीन गोपी आहे ती बसली आहे त्यांच्या जवळ आणि तिच्यावर कपाळावर ते तिलक काढतायत. मग आता हा जो तिलक होता ना, तो हा तुझ्या कपाळावर सदैव राहील सांगितलं राधाराणीने. आणि ह्या दिवसापासून तुझं नाव होईल श्यामानंदा. मग आता तू जा. आणि राधाराणीने सांगितलं की आता तू काय कर, की इथून तू निघून जा असं त्यांनी सांगितलं. आणि मग आता राधाराणी आणि सगळे निघून गेले, अदृश्य झाले, अंतर्धान पावले. आणि तेव्हा पाहिलं की दुःखी कृष्णदास जे आहेत तर त्यांची समाधी जी आहे, ध्यान अवस्था जी आहे तर ती भंगली होती. तर त्यांनी पाहिलं पाण्यामध्ये. तर त्यांनी पाहिलं की तिलक म्हणजे तो तिलक होता त्या कंगनाने त्यांच्या कपाळावर केलेला, तर तो त्यांना पाण्यातल्या आपल्या प्रतिबिंबामध्ये दिसत होता. मग आता पुढे काय घडलं आपण हे समजून घेऊ पुढच्या स्लाइड मध्ये. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. तर आता त्यांचं जे हृदय आहे ते एकदम असं आश्चर्य आणि त्याचबरोबर एकदम उसासे आनंदाचे म्हणतो ना आपण, एक दिव्य प्रेमाची अवस्था अशा पद्धतीनं भरून आलं. आणि मग त्यांनी असं विचार केला की जे काही मी पाहिलंय ते खरंच खरंय. आणि मग हा विचार करत ते खूप आनंदी झाले. म्हणजे भावविभोर अवस्थेमध्ये आनंदाच्या असं ते गेले. आध्यात्मिक स्तरावर जी भावविभोर अवस्था असते ना, त्यांना म्हणजे राधाराणीचा आशीर्वाद मिळाला होता. आणि त्यानंतर मग त्यांनी काय केलं, की खूप वेळा राधाराणी जे आहेत तर त्यांना दंडवत केले, त्यांना प्रार्थना केल्या. आणि मग ते जे त्यांनी जे आहे तर हे सगळं जे कथन आहे ते जीव गोस्वामींच्या चरणांशी ते आले, त्यांना दंडवत केला आणि सांगितलं. म्हणजे त्यांच्या कपाळावरचा हा नवीन तिलक जो होता तर तो पाहिला. दुःखी कृष्णदास यांच्या कपाळावरचा तो तिलक जो आहे तर जीव गोस्वामी पाहिला. आणि अशी म्हणजे जी तिलकाची रेषा असते ना, ड्रमस्टिक म्हणतात त्याला, तर तशा पद्धतीचा असा जो होता. तर त्याबद्दल त्यांनी विचारलं. तिलकाचा जो आकार असतो तसाच म्हणजे पद्धतीनं तो तिलक होता, थोडासा वेगळा. म्हणजे एखादी वाद्याची म्हणजे वाद्याचा वाद्य वाजवताना त्याला ड्रमस्टिकला मराठीत आपण काय म्हणतो, वाद्य वाजवतानाचा जो आपण जे वाद्य वाजवताना जे दंड वापरतो ना, तर ते कसे असतात, असे सरळ असतात. आणि मध्यभागी म्हणजे खालचा भाग त्यांचा थोडासा जो असतो तर तो जाड असतो. तर तसं म्हणजे तो आपल्या तिलकाच्याच आकाराचा, फक्त तो तिलक खालच्या भागात थोडासा जाड असतो असा. तर मग दुःखी कृष्णदासांनी त्यांना नमस्कार केला जीव गोस्वामींना. आणि त्यांचे डोळे अगदी प्रेमाश्रूंनी भरून आले. आणि त्यांनी सगळी कथा जी आहे ती जीव गोस्वामींना सांगितली. मग जीव गोस्वामींनी सांगितलं की
म्हणजे मी खूप आनंदी झालोय, तर अशा पद्धतीने तुला राधाराणीची कृपा मिळाली. आणि आता ही जी गोष्ट आहे, म्हणजे हे जे आहे, तर हे लोकांमध्ये तू जाऊन सांगू नकोस. म्हणजे आणि ह्या म्हणजे गोपनीय स्तरावरच्या ज्या लीला आहेत राधाराणींच्या, तर हे जे असतात उच्च आध्यात्मिक स्तरावरचे भक्त असतात, शुद्ध भक्त असतात, जीव गोस्वामी काय असे, तर हे अंतरंग पार्षदच असतात. मग ह्यांच्या बाबतीत म्हणजे ह्या कथा ज्या आहेत किंवा ह्या लीला आहेत, ह्या अगदी सामान्य असतात. म्हणजे ते आध्यात्मिक जगतामध्ये आपल्या ध्यानातून प्रवेश करत असतात. आणि त्यामुळे ह्या ज्या कथा आहेत त्या आपल्यासारखे सामान्य पती जीव ह्यांच्या समोर ह्या ज्या आहेत त्या उलगडून सांगायचे नसतात. म्हणजे ते उच्च स्तरावर पोहोचलेले म्हणजे आध्यात्मिक साक्षात्काराच्या स्तरावर उच्च स्तरावर पोहोचलेले असे भक्त असतात भगवानांचे. आणि हे तर अंतरंग पार्षदांपैकी एक आहेत. मग असे लोक जे असतात ते गोपनीयता ठेवतात. जसे शुद्ध भक्त आजही या पृथ्वी तलावर आहेत. आणि अशा लीला आजही घडत असतात भगवान यांच्या आणि राधाराणी यांच्या भक्तांसोबत. पण ह्या ज्या लीला आहेत त्या गोपनीय ठेवल्या जातात. आणि असे भक्त जे आहेत तर त्यांना पण सूचना दिल्या जातात की ह्या लीलांची तुम्ही चर्चा करू नका. म्हणजे आणि अशा उच्च स्तरावरच्या भक्तांच्या बाबतीत हे लीला घडतात. आपल्यासारख्या सामान्य पतिजीवांच्या बाबतीत नाही. त्यामुळे आपण बिलकुल याच्यावर विचारही करू नये. आपण त्या स्तरावर पण नाही आहोत. मग आता ही सगळी जी कथा आहे, तर ही कथा जी आहे ती कोणाला तू सांगू नको असं तिने सांगितलं. जीव गोस्वामीने गोपनीयता ठेवायला सांगितली. आणि आता आजपासून तुझं नाव श्यामानंद असं असेल असं त्यांनी सांगितलं. मग आता पुढे काय घडलं आपण पाहू. आता त्याची पुढची स्लाइड घेऊया. मग आता हृदय चैतन्य जे आहे तर त्यांनी अनियतिलक पाहिला आपल्या जो आपला शिष्य आहे त्याच्या कपाळावरती. आणि त्यांना खूप राग आला. आणि ते काय म्हणाले की म्हणजे तू तुझ्याच पद्धतीनं काही ते काम करतोयस, म्हणजे तुझ्या मनाला येईल तसं तू करतोयस, अशा पद्धतीनं तुझं चाललंय. तर हे काही बरोबर नाहीये. आणि मग त्यांनी म्हणजे अशा पद्धतीनं पुन्हा पुन्हा दुखीला त्यांनी प्रश्न विचारून विचाराय म्हणजे अशा पद्धतीने त्याच्या मनात जे आहे किंवा त्या म्हणजे कशा काय हा तिलक त्याला मिळाला, तर हे विचारायचा प्रयत्न केला. पण दुखीदास जे आहेत ना तर त्यांनी गुरु म्हणजे ते जे गुरु आहेत म्हणजे तर त्यांच्या म्हणजे समोर जे आहे तर ते काही म्हणजे आपलं जे काही गुपित होतं ते काही उघड केलं नाही. म्हणजे ते खूप आनंदी चेहऱ्याने त्यांच्या समोर राहिले. हम्म आणि त्यांनी किती विचारलं, त्यांना काही विचारलं तरी ते गुरु म्हणजे त्यांच्या गुरु महाराजांची सेवा करत राहिले. मग आता त्या दिवशी रात्री काय झालं, हृदय चैतन्य जे प्रभू आहेत तर त्यांच्या स्वप्नामध्ये श्रीमती राधाराणी आल्या. आणि राधाराणींनी काय सांगितलं हृदय चैतन्याला, म्हणजे त्यांची खरडपट्टी काढली, त्यांना त्या रागवल्या की तू त्या दुखी कृष्णदासा जो आहे तर तो म्हणजे त्याला का तू त्रास देतो. त्यांनी तर मला संतुष्ट केलंय. आणि मी त्याला नवीन नाव दिलंय श्यामानंद. आणि मी त्याला हा तिलक लावलाय. आणि तू उगाच त्याला त्रास देऊ नको असं त्यांनी त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं. आणि म्हणून तू त्याला उगाचच का त्रास दिलास असा, तर हे चुकीचं आहे असं त्यांनी सांगितलं राधाराणींनी. मग हृदय चैतन्य जे आहे तर त्यांना खूप वाईट वाटलं. मग ते राधाराणींच्या चरण कमलावरती म्हणजे त्यांनी प्रार्थना केली आणि क्षमा मागितली राधाराणींची की अशा पद्धतीने त्यांनी खूप मोठा वैष्णव अपराध केला असं त्यांना वाटलं. मग दुसऱ्या दिवशी हृदय चैतन्य जे आहेत त्यांनी श्यामानंद प्रभूंना बोलवलं आणि त्यांना खूप प्रेमाने आलिंगन दिलं. आणि मग खूप आनंदाश्रू त्यांच्या जे आहेत ते डोळ्यातून वाहू लागले. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे त्यांना खूप म्हणजे त्यांनी आनंद साजरा केला की असा शिष्य मला मिळालाय. तर याबद्दल मला खूप आनंद आहे. म्हणजे मी खूप सौभाग्यशाली आहे की तुझ्यासारखा मला शिष्य मिळालाय. अशा पद्धतीने त्यांनी उद्गार काढले. तर हा इथे आता आपलं जे श्यामानंद पंडित जे आहेत तर त्यांच्याविषयीचे जे चरित्र आहे तर ते आपलं पूर्ण झालंय. आपण पुढच्या चरित्राकडे वळूया. हरे कृष्ण. तरी आता सहा गोस्वामी त्यांच्या चरित्रावर येऊया. हरे कृष्ण. आता आपण जे आहेत ते सहा गोस्वामींपैकी सनात रूप गोस्वामी जे आहेत त्यांचा आधी चरित्र अभ्यासू, मग सनातन गोस्वामींचं. मग चैतन्य चरितामृतच्या आदी लिलेमध्ये 7व्या अध्यायामध्ये हा श्लोक येतो 164 क्रमांकाचा, की तिथं काय म्हटलंय की
मथुरेत मथुरेत पाथेला रूप सनातन दुई सेनापती कैला भक्ती प्रचारण. म्हणजे हे चैतन्य महाप्रभूंचे हे जे अनुयायी होते ना, तर ह्यांना रूप गोस्वामी म्हणजे आणि सनातन गोस्वामी हे जे दोघे आहेत त्यांना वृंदावनाला भक्तीचे प्रसारासाठी दुई सेनापती म्हणजे कोण, रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी ह्यांना चैतन्य महाप्रभूंनी भक्तीचे प्रचार प्रसार करायला वृंदावनला पाठवलं होतं असा उल्लेख येतो. म्हणजे त्यांनी आज्ञा केली होती या दोघांना. आणि त्यानुसार ते वृंदावनला आले आणि तिथेच त्यांनी आपलं सगळं जीवन यापन केलं. तर पुढे काय घडलं आपण पाहूया पुढच्या स्लाइडवर. हो तरी पुढच्या slide. हा मग आता रूप गोस्वामी जो आहे तर त्यांना आपण जेव्हा प्रणाम करतो तर त्यावेळेला रूप गोस्वामींना केलेला जो प्रणाम आहे तर त्याद्वारे आपण रूप गोस्वामींची कृपा जी आहे ते प्राप्त करत असतो. रूप गोस्वामींचा प्रणाम काय आहे, श्री चैतन्य मनोभीष्टम स्थापितम येन भूतले स्वयं रूप कदामह्यम ददाती स्वपदांत. आपण हा मंगलाचरण मध्ये म्हणतो त्यांना प्रणाम. आपण गुरुप्रणाम म्हणतो आणि त्यानंतर रूप गोस्वामींना हा प्रणाम म्हणतो. म्हणजे माझं म्हणजे काय की या भौतिक जगामध्ये चैतन्य महाप्रभूंची इच्छापूर्ती करणारं हे जे कृष्ण भावनामृताचं आंदोलन आहे तर याची स्थापन करणार म्हणजे याची स्थापना कोणी केली, रूप गोस्वामींनी. तर हे जे स्थापना करणारे रूप गोस्वामी तर ह्यांच्या चरण कमलांचा आश्रय मला कधी बरं ते प्रदान करतील. म्हणजे चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांचं जे हे आंदोलन आहे तर हे रूप गोस्वामींनी सुरू केलं होतं पहा. आणि म्हणजे सर्वात प्रथम रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी तिथे गेले. मग हे जे रूप गोस्वामी आहे ते त्यांच्या चरण कमलांचा आश्रय मला कधी बरं देतील अशा पद्धतीने ही म्हणजे भक्तांनी केलेली तळमळीची प्रार्थना आहे पहा. या भौतिक जगामध्ये चैतन्य महाप्रभूंची इच्छा करणारे हे आंदोलन म्हणजे काय, प्रचार प्रसार कृष्ण भावनामृताचं करण्यासाठी हे जे आंदोलन आहे याची स्थापना कोणाकडून झाली, रूप गोस्वामी आणि जीव गोस्वामी क्षमा सनातन गोस्वामी की जे त्यांचे सेनापती सारखं कार्य करत होते. वृंदावनला जाऊन त्यांनी प्रचार प्रसार केला. मग अशा रूप गोस्वामींच्या चरण कमलांचा आश्रय मला कधी बरं मिळेल अशा पद्धतीने प्रार्थना म्हणजे ती तितक्याच तळमळीनं आपल्याकडनं होणं अपेक्षित आहे. आपण रोज जेव्हा मंगलाचरण म्हणतो तेव्हा. आता पुढे जाऊ आपण. आता सनातन गोस्वामी आणि रूप गोस्वामीचे आहेत तर ते भारद्वाज गोत्रामध्ये त्यांचा म्हणजे गोत्राच्या कुटुंबामध्ये जन्म झाला होता. मग त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की ही जी म्हणजे हे जे कुटुंब होतं तर ते भारद्वाज मुनींच्या म्हणजे परंपरेतलं आहे, गुरु शिष्य परंपरेतलं आहे. मग आता त्यांना म्हणजे अनुपम नावाचा भाऊ होता. म्हणजे अनुपम, सनातन आणि रूप असे तिघ भाऊ होते. रूप गोस्वामी जे आहेत तर ते चैतन्य महाप्रभूंना भेटायला गेले होते. मग त्यावेळेला भेटायला जाण्याआधी त्यांनी काय केलं, तिथला जो मुसलमान राजा होता त्याच्या दरबारी ते नोकरी करत होते, ती नोकरी त्यांनी सोडून दिली आणि मग ते वृंदावनला गेले चैतन्य महाप्रभूंना भेटायला. मग त्यावेळेला वल्लभ पण त्यांच्या बरोबरती आला होता. मग आता म्हणजे हा त्यांचा भाऊ आहे. मग तो त्यांच्या बरोबरती तो पण आला होता रूप गोस्वामींसोबत. मग आता पहिल्या दिवशी ते मथुरेला गेले आणि तिथून ते जे आहे ते एका म्हणजे सुबुद्धी राय नावाच्या खूप खूप चांगले असे गृहस्थ म्हणजे सद्गृहस्थ आपण म्हणतो असे ते होते, त्यांना भेटले तिथे. मग ते काय करत असत तर ते स्वतः भगवानाचे भक्त तर होतेच पण ते एक म्हणजे सरपणाचं जे म्हणजे लाकूड आहे सरपणासाठी वापरलं जातं तर ते विकण्याचा ते व्यवसाय करत असत. मग असे सुबुद्धीराय होते तर त्यांना ते भेटले मथुरेमध्ये. मग आता ते भेटल्यानंतर त्यांना म्हणजे खूप आनंद झाला रूप गोस्वामी आणि अनुपमना. मग आता त्यांनी काय केलं, त्यांना त्या वृंदावनामधले 12 म्हणजे जी वन आहेत, द्वादशी वन आहेत ती सगळी दाखवली तिथली. आणि मग ते वृंदावनमध्ये 1 महिनाभर राहिले आणि त्यानंतर मग ते आता सनातन गोस्वामींचा शोध घ्यायला निघाले. म्हणजे सनातन गोस्वामी जे आहेत तर त्यांची पण त्यांच्याशी भेट होणार होती. मग त्यासाठी ते सनातन गोस्वामींचा शोध घ्यायला निघाले. मग आता गंगेच्या तीराने जात असताना ते अलाहाबाद, प्रयाग तीर्थ त्या मार्गाने आले. पण त्यांना काही सनातन गोस्वामी जे आहेत ना ते भेटले नाहीत कारण ते वेगळ्या मार्गाने आले आणि त्यामुळे त्यांची भेट नाही झाली. मग पण जेव्हा सनातन गोस्वामी मथुरेला आले तेव्हा त्यांना कळलं की रूप गोस्वामी आणि अनुपम जे आहेत तर ते
म्हणजे ते नुकतेच येऊन गेलेत आणि ते सुबुद्धी राय जे आहेत तर त्यांच्या मदतीने ते द्वादश वनांची पण त्यांनी जे आहे तर ती परिक्रमा केली. मग आता रूप गोस्वामी आणि अनुपम जे आहेत तर ते चैतन्य महाप्रभूंना बनारसला भेटले आणि तिथे त्यांना कळलं की सनातन गोस्वामी त्यांच्या तिथून प्रवासाला बाहेर पडलेत आणि ते आता बंगालला पुन्हा जातील. अशा पद्धतीने म्हणजे ते तिथे पोहोचतील आणि तिथल्या त्यांच्या राज्यातली जी काही परिस्थिती आहे आणि जे काही तिथल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या त्या निपटतील. आणि मग चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यानंतर चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांची जी आज्ञा आहे त्यामुळं ते मग जगन्नाथपुरीला गेले. त्यांना म्हणजे जगन्नाथपुरीचे जगन्नाथ भगवान यांचं दर्शन घेण्यासाठी जायला सांगितलं होतं. मग तिकडे गेले. रूप गोस्वामींनी काय केलं, आपल्या सगळ्या कुटुंबाशी आपला असलेला संबंध जो आहे तर तो तोडून टाकला आणि त्यांनी काय केलं, आपली जी संपत्ती आहे तर ती 50% कृष्ण जे आहेत तर त्यांचे जे कृष्ण भक्त असे आहेत, कृष्ण म्हणजे असे जे वैष्णव जन आहेत म्हणजे असे उच्च कोटीचे वैष्णव ब्राह्मण तर ह्यांच्यासाठी 50% संपत्ती त्यांनी दान करून टाकली. हो त्याची पुढच्या आपण स्लाइडवर येऊया. 5 स्लाइड झाल्या. 6व्या स्लाइडवर येऊया. त्याच्या हा ही बरोबर आली. हा माताजी हरे कृष्ण. थोडस ते मोबाईलवर स्क्रीनला ना मला लक्षात येत नाही कारण कसं लॅपटॉप वरती मी नेहमी क्लास कनेक्ट करते ना तर ते कनेक्ट होत नाहीये लॅपटॉपवर त्यामुळे हा ठीक आहे मग ओके. मग आता इथे आपण पाहूया की रूप गोस्वामी आणि म्हणजे जे अनुपम आहे तर हे सब म्हणजे आता ते जगन्नाथपुरीला गेले चैतन्य महाप्रभूंच्या आज्ञेप्रमाणे. मग आता त्यांनी काय केलं, आपलं कुटुंबाशी संबंध आहे तो म्हणजे त्यांना आता म्हणजे जो म्हणजे आपण थोडक्यात म्हणतो गृहस्थाश्रम जो आहे तर त्यातून निवृत्ती घेतली. त्यांनी कुटुंबाशी संबंध केला आपला जो आहे तो संपुष्टात आणला आणि त्यासाठी त्यांच्यासाठी योग्य ते प्रयोजन पण केलं. 25% जे आहे धन ते आपल्या कुटुंबासाठी ठेवलं आणि 25% आपत्कालीन परिस्थितीसाठी ठेवलं म्हणजे पुढे ते सनातन गोस्वामींनी त्यांच्या सुटकेसाठी वापरलं. तर अशा पद्धतीने त्यांनी सगळी योजना केली आणि त्यानंतर त्यांनी आपलं संन्यस्त जीवन स्वीकारलं आणि फक्त अंगावर म्हणजे जे आहे तर ते संन्यासी तसे घालतात त्याप्रमाणे वस्त्र म्हणजे असं अंगावरती फक्त कौपीन आणि एक वस्त्र फक्त उत्तरीय अशा पद्धतीने म्हणजे आणि धोती तर एवढंच म्हणजे जितक्या कमीत कमी गरजा असतात अशा म्हणजे तितक्या संन्यस्त जीवनामध्ये तशा पद्धतीची वेशभूषा असते. तर अशा पद्धतीने हे राहायचे. मग आता पुढे काय घडलं त्यांच्या जीवनामध्ये ते आपण पाहणार आहोत. हो त्याच्या पुढच्या स्लाइडवर पुढचे हा तर आता ते हरिदास ठाकूरांना भेटले जगन्नाथपुरीत आल्यावरती आणि त्यांचे त्यांनी आशीर्वाद घेतले आणि भगवान श्री चैतन्यांचे खूप सारे भक्त तिथे जगन्नाथपुरीमध्ये आले होते. खूप सुंदर वर्णन आहे. पण मागच्या महिन्यात गौरीताईच्या चैतन्य चरितामृतामध्ये हे सगळं अभ्यासले. मग आता श्री चैतन्य महाप्रभू जे आहेत तर नेहमी रूप गोस्वामींचं हस्ताक्षर आहे ना ते खूप सुंदर होतं, त्याच्याविषयी खूप गुणगान करायचे. श्री रूप गोस्वामी जे आहेत ना तर ते जसं हवंय म्हणजे चैतन्य महाप्रभूच्या हृदयात जो भाव आहे तसंच श्लोक आहे तर ती रचना म्हणजे काव्याची श्लोकाची करायची आणि मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी 2 ग्रंथ लिहिले, एक ललित माधव आणि विदग्ध माधव. ते खूप भावविभोर अवस्था ज्या आहेत ना त्या अवस्थेतलं जे राधाकृष्णांच्यातलं प्रेम आहे ना तर त्या संदर्भात त्या नाटिका आहेत आणि त्या म्हणजे खूप उच्च स्तरावरच्या. मग आता भगवान श्री चैतन्य जे आहेत तर त्यांना त्यांनी काय इच्छा केली की हे जे 2 भाऊ आहेत सनातन गोस्वामी रूप गोस्वामी यांनी भरपूर सारे ग्रंथ वैष्णव म्हणजे परंपरेमध्ये लिहावेत आणि त्याद्वारे प्रचार प्रसार करावा आणि यासाठीच त्यांनी त्यांना वृंदावनला पाठवलं होतं. म्हणजे तिथले त्यांनी अनेक उद्देश त्यांना दिली होती की तिथली जी मंदिरं आहेत तर त्या म्हणजे तिथं मंदिरं आहेत तर त्यांचा म्हणजे जीर्णोद्धार काही मंदिरांचा करायचा. काही लीलास्थळी आहेत ते जे आहेत त्या लुप्त झाल्यात त्या शोधून काढून तिथं पुन्हा अर्चविग्रहांची सेवा सुरू करायची. मग भक्तीचा प्रचार प्रसार करायचा. आपल्या आचरणाद्वारे जे वैष्णव आहेत ना
तर म्हणजे त्यांचं जसं आचरण आहे तर त्या आचरणाद्वारे आपण इतरांना भक्ती मार्गावर आणण्याचा प्रयत्न करायचा. आपण वैष्णव सदाचाराद्वारे इतर भक्त मंडळींना कसा आदर्श प्रस्थापित करू अशा पद्धतीचं आपलं आचरण पाहिजे, असे अनेक वैशिष्ट्ये होती. आणि त्यासाठी त्यांनी मार्गदर्शन चैतन्य महाप्रभूंनी केलं होतं. आणि ह्यांना म्हणजे अशा अनेक उद्दिष्टांसाठी जे आहे म्हणजे आणि हरिकृष्ण महामंत्र जे आहे तर म्हणजे तो कसा प्रत्येकाला देता येईल, आणि हे जे कृष्ण भावनामृताचं आंदोलन आहे याच्या प्रचार प्रसाराचं ग्रंथलेखन करायचं, असे अनेक उद्दिष्ट होती. तर त्या उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी त्यांनी ह्या दोन बंधूंना वृंदावनला पाठवलं होतं. मग आता पुढे कसा भाग झाला की श्री रूप गोस्वामी जे आहेत तर त्यांनी भक्ती रस म्हणजे भक्ती रस, त्यांना भक्ती रसाचार्य असं म्हटलं जातं. कारण जे म्हणजे जे भावाच्या स्तरावर जे भक्तीचा स्तर आहे ना, म्हणजे भावभक्ती आपण म्हणतो आणि प्रेमभक्ती, तर त्यातला जो अर्क आहे म्हणजे जो रस आहे ना भक्तीचा, आपण म्हणतो भक्ती रस. तर तो जो आहे ना, तर तो आपल्या समोर त्यांनी उलगडला आणि आपल्या ग्रंथांच्या लिखाणातून आपल्यासारख्या सामान्यांसाठी त्यांनी हे सगळं खुलं केलं, ज्ञान उच्च स्तरावरचं. मग असे जे रूप गोस्वामी त्यांना त्यामुळे भक्ती रसाचार्य असं म्हणतात. मग गौडी वैष्णवामध्ये त्यांना रूपानुगा असं म्हटलं जातं. का तर रूप गोस्वामी आहेत तर आपण सगळे गौडी वैष्णव आहेत तर ते रूप गोस्वामींचे म्हणजे जे आहेत तर ते अनुयायी होते. अर्थाने रूपानुगा असं म्हटलं जातं. म्हणजे आचार्य परंपरेद्वारे आपण वैदिक साधनेतून आपण जे आहे तर ते हळूहळू प्रेमभक्तीमध्ये येतो पहा. म्हणजे गुरूंच्या कृपेद्वारेच आपल्याला भगवत प्रेमामध्ये स्थित होता येतं. मग रूप गोस्वामी ही रूप मंजिरी आहे. म्हणजे रूप गोस्वामी आपले आचार्य तर त्यांचे जे ते अनुराग म्हणजे त्यांच्यामध्ये जे अनुराग आहे, त्या आचार्य म्हणून त्यांच्यामध्ये जे प्रेम आहे म्हणजे अनुराग जे आचार्य स्तरावर आहेत ते, आणि वैदिक साधनेद्वारे आपल्यामध्ये हळूहळू गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा भक्तिमय प्रेममय सेवा करतो त्यावेळेला अनुराग प्रेम उत्पन्न होऊ शकतं, म्हणजे प्रेमभक्ती मिळू शकते. मग अशी गुरु शिष्य परंपरेतनं जी प्रेमभक्ती आपल्याला प्राप्त होते, तर ते जे प्रेम आहे ते जे अनुराग आहे तर ते प्राप्त करून देणारे असे जे कोण आहेत तर रूप गोस्वामी आहेत. आणि म्हणून रूप गोस्वामींचे आपण अनुयायी अशा पद्धतीनं वैदिक साधनेद्वारे अनुरागामध्ये कृष्ण प्रेमामध्ये स्थित होणारे म्हणून आपल्या सगळ्यांना काय म्हटलं जातं, गौडी वैष्णवांना रूपानुगा असं म्हटलं जातं. श्रील नरोत्तमदास ठाकूर जे आहेत तर ते खूप छान पद गातात. श्री रूप श्री रूप मंजिरी पद असं से मोर संपद से मोर भजन पूजन असं खूप छान पद त्यांनी रचलंय आणि ते गायचे. तर ते त्यांनी श्री रूप मंजिरी म्हणजे रूपमंजिरी हे आध्यात्मिक चरित्रातलं स्वरूप सिद्ध देह कुठला रूप गोस्वामींचा, तर ते रूपमंजिरी आहेत. मग रूप गोस्वामी जे आहेत तर ते राधाराणींची ज्या वेगवेगळ्या मंजिरी सेवा देणाऱ्या होत्या त्यापैकी एक महत्वाची म्हणजे जी आहे तर ती मंजिरी आहे. आणि म्हणून रूप गोस्वामींसाठी त्यांनी खूप छान असं पद रचले. आपल्या वैष्णव म्हणजे गीत पुस्तकामध्ये आहे पहा हे भजन, तर ते त्यांनी त्यांच्या चरणी प्रार्थना म्हणून ते रचलंय पहा. असं सुंदर रचना नरोत्तमदास ठाकूरांनी रूपमंजिरी म्हणजे रूप गोस्वामी एक मंजिरी आहेत राधाराणीची एक जवळची सखी म्हणून रूपमंजिरी ही मानली जाते. आणि म्हणजे मंजिरी आहे ती सखी म्हणजे गोपी सखी मधलं मंजिरी आहे ती. मग अशी जी आहे तीच माझी फक्त प्राणधन आहे आणि तीच माझ्या पूजेचा विषय आहे किंवा तीच माझ्या जीवनामध्ये म्हणजे जे आहे तर तीच महत्वाची आहे. अशा पद्धतीने फार सुंदर अशी नरोत्तमदास ठाकूरांनी ही रचना केली आहे. वैष्णव गीतामध्ये आहे पहा आपल्या पुस्तकामध्ये, खूप सुंदर अर्थ आहे त्याचा. तर अशा पद्धतीने रूप गोस्वामी जे आहेत तर त्यांचं स्थान गौडी वैष्णव परंपरेमध्ये किती महत्वाचं आहे आपण अनुभवलं. तर पुढे जाऊ आपण. रूप गोस्वामी जे आहेत तर त्यांना एकदा खीर करायची होती सनातन जे गोस्वामी आहेत त्यांच्यासाठी. मग आता राधाराणी जे आहेत तर म्हणजे त्यांना हे लक्षात आलं म्हणजे त्यांच्याकडे काही सामान नव्हतं साखर वगैरे असं. राधाराणींना लक्षात आलं, मग त्यांनी काय केलं त्या सगळं घेऊन आल्या रूप गोस्वामींसमोर आणि त्यांना त्यांनी दिली. मग आता त्यांनी मग त्यानुसार खीर केली. म्हणजे त्यांच्याकडे साहित्य नव्हतं, मग आता काय करूया, मग त्यांची इच्छा त्यांनी ओळखली आणि राधाराणी म्हणजे खीर रवा असं सगळं घेऊन आले आणि सांगितलं की तू खीर कर म्हणून. म्हणजे स्वयं राधाराणी त्यांची काळजी घ्यायच्या. म्हणजे अशा पद्धतीनं ते जे होते तर ते दैवी म्हणजे अशा
राधाराणी जी आहे ती अल्लादिनी शक्ती म्हणजे अशी दैवी प्रकृतीमध्ये स्थित असलेली आहे. म्हणजे राधाराणीची प्रत्यक्ष अल्लादिनी शक्ती भगवानांची जी प्लीजर पोटॅन्सी आनंद देणारी शक्ती तर तिच्या म्हणजे जे आहे ते कृपाछत्राखाली होते बा. मग आता गोविंद देव जे आहेत राधा गोविंद देव जे आहेत तर त्यांना म्हणजे त्यांना आता शोधण्याचे काम जे आहे ते रूप गोस्वामींनी केले. म्हणजे हे जे विग्रह आहेत भगवानांचे तर त्यांना शोधून काढलं वृंदावनमध्ये. तिथे खूप म्हणजे जेव्हा 6 गोस्वामी गेले तेव्हा तिथं खूप असं सगळीकडं जे आहे ते जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये म्हणजे खूप अशी भयानक श्वापद असं सगळं होते. म्हणजे तेव्हा काही अशी सुधारणा झालेली नव्हती आत्ताचं जसं वृंदावन आपण पाहतो. आणि मग त्या काळामध्ये हे 6 गोस्वामी तिथे गेले होते. मग त्यांनी पाहिलं की एक जी जागा आहे तर तिथे रोज जी गाय आहे ती येऊन अभिषेक करते त्या ठिकाणी. मग त्यामुळं त्यांना शंका आली आणि मग त्यांनी काय केलं तिथे खोदकाम करून घेतलं. मग तिथे त्यांना राधाकृष्ण जे आहे त्यांचे अर्चविग्रह सापडले. म्हणजे राधा गोविंद देव जे आपण म्हणतो त्याचे मंदिर आहे ना राधा गोविंद देवांचं. तर ते जे अर्चविग्रह ते तिथे मिळाले. म्हणजे असे लुप्त झाले होते लीलास्थळी. मग श्री रूप गोस्वामींनी काय केलं की तिथे गेल्यानंतर म्हणजे त्यांना असं जाणवलं त्या ठिकाणी पहिल्यांदा ते गेले सुरुवातीला तर त्यांचे असे श्वास वाढले तर जाणवल्यानंतर खूप आनंद वाटला आणि एकदम म्हणजे असं त्यांना त्या भावविभोर अवस्थेमध्ये म्हणजे अशा पद्धतीनं ते भावविभोर झाले आणि मग त्यांना असं लक्षात आलं की तिथे म्हणजे काहीतरी वेगळं आपल्याला अनुभवायला मिळते आणि मग त्यांनी लोकांना तिकडे घेऊन आले आणि त्यांनी तिथे खोदकाम केलं आणि त्यांना ते विग्रह मिळाले. मग आता एकदा काय झालं श्री रूप गोस्वामी जे होते तर त्यांच्या बाबतीतली ही खूप छान लीला आहे. म्हणजे श्री रूप गोस्वामी जे होते ते भाव विभोर अवस्थेमध्ये अशा अनेकदा यायचे बरं का जसं मी आता वर्णन केलं तसं. मग आता एकदा ते खूप जोरजोरात असे श्वास घेत होते. म्हणजे त्यांचं जे श्वास आहे त्याच्यातून लक्षात येत होतं त्याचे हृदय जे आहे तर ते अशा पद्धतीनं म्हणजे हृदयातून ते भाव उमटतात. म्हणजे एखादी तडफड असते ना किंवा एखादी ज्वलनाची जशी वेदना असते तशी. मग आता त्यावेळेला काय झालं त्यांनी असा म्हणजे सुस्कारा टाकला म्हणजे श्वास घेत असताना. तर तो एका डिवोटी जो म्हणजे जवळ होता म्हणजे एक जो भक्त होता तर त्या म्हणजे त्याला त्याच्यावर तो आपण असा सुस्कारा टाकतो ना किंवा श्वास घेतो तर तो त्याच्यावरती गेला म्हणजे त्याच्या शरीरावर गेला. त्यांचा जो असा मोठा श्वास घेऊन टाकतात ना सुस्कारा तर तसा त्यांनी टाकला. तर किंवा निश्वास टाकणे म्हणतात तर तो त्याच्या शरीरावर गेला. तर त्यावेळेला काय झालं तर त्याच्या अंगावरती फोड आला त्या भक्ताच्या. म्हणजे रूप गोस्वामींचा श्वास त्याला स्पर्शल्यावर काय झालं त्याच्या अंगावरती फोड आला. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे अशी तळमळ अशी म्हणजे दिव्य स्तरावरची ती वेदना होती. म्हणजे जो विरह अग्नी असतो ना भगवान यांच्या विषयीचा तर असा असायचा त्यांचा ती भाव विभोर अवस्था आणि तो विरह अग्नीच म्हटलं जातं. तर त्याची दाहकता अशी होती की त्या भक्ताच्या अंगावरती फोड आला. मग अशा पद्धतीने म्हणजे जे होते रूप गोस्वामी ते सदैव भगवत स्मरणामध्ये भगवत चिंतनामध्ये असतात. म्हणजे भगवानांना त्यांच्याविषयी भक्ताला कसा असला पाहिजे असा विरह भाव असला पाहिजे जो चैतन्य महाप्रभूंचा भाव आहे पहा जो राधाराणींचा भाव घेऊन ते आले आणि त्या तो भाव कसा आहे भगवान यांच्याविषयीचा विरह भाव जो आहे राधाराणींचा तोच त्यांनी घेतलाय. मग असाच विरह भाव भक्तांचा असावा आणि ते वृंदावनच्या सगळ्या कुंजामध्ये वनामध्ये अशा म्हणजे जर आपण षडगोप स्वामी अष्टक ऐकलं असेल वाचलं असेल तर त्याच्यामध्ये खूप छान आहे की ते सदैव कृष्णांना राधेंना शोधत अशा पद्धतीने विरह अग्नीमध्ये जे आहे तर ते विभल झालेले असतात भाव विभल अशा अवस्थेमध्ये असतात आणि त्याचा हा अनुभव भक्तांना आला पहा. आता पुढे जाऊ आपण मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर त्यांच्या आता ग्रंथांच्या रचना आहेत पुढच्या स्लाइडवर येऊ आपण. त्याच्या पुढची स्लाइड होती ही स्लाइड आपण पूर्ण केली. त्याच्या आधीची स्लाइड त्यांची ग्रंथाविषयी जी स्लाइड आहे ना ती ही असू दे. तर आता हरिदास ठाकूर जे आहेत तर ते जगन्नाथ एक मिनिट हा आता
त्यांनी हरिदास ठाकूर आणि सगळ्या उच्च कोटीच्या वैष्णवांचे आशीर्वाद घेतले. तर मग रूप गोस्वामींनी मग आता चैतन्य महाप्रभूंचे पण आशीर्वाद मिळालेत. मग त्यांनी खूप छान अशा रचना केल्यात. तर भक्ती रत्नाकर ही त्यातली एक महत्वाची रचना आहे. खूप ग्रंथ लिहिलेत त्यांनी. त्यापैकी ही महत्वाची रचना आहे आणि खूप प्रसिद्ध आहे आपल्या वैष्णवामध्ये. म्हणजे आता हे सगळे ग्रंथांच्या रचना आहेत ना, ते चैतन्य चरितामृतच्या आदिलीला जे आहे तर तिथला 10व्या अध्यायातले 84 श्लोक आहेत, तर तिथे सगळ्या रचनांची माहिती आहे. मग त्यांनी हंसदूता म्हणून एक रचना केली. मग उद्धव संदेश म्हणून एक आहे. म्हणजे उद्धव जे गोपीचंदांना संदेश घेऊन जातात त्यावरती हे लिखाण आहे. कृष्ण जन्मतिथी विधी कसा करायचा त्यावरती आहे लिखाण. मग त्यांचं राधाकृष्ण गौडदेश दीपिका जे आहे तर त्यामध्ये सगळ्या वैष्णव जे आहेत म्हणजे गौडी वैष्णवाविषयीचं त्यांचं सगळं लिखाण आहे. मग ते बृहत म्हणजे त्यामुळे बृहत म्हणजे मोठं त्याचं मोठा ग्रंथ पण आहे आणि लघु पण म्हणजे छोटा ग्रंथ पण आहे. 2 भाग आहेत त्याचे. लघु ग्रंथ आणि बृहत ग्रंथ असे राधाकृष्ण गौडदेश दीपिकेचा. बृहत ग्रंथ म्हणून एक वेगळा येतो आणि लघु ग्रंथ वेगळा येतो. स्तवमाला म्हणून त्यांची खूप छान भजन आहे. विदग्ध माधव, ललित माधव हे त्यांचे काय तर जे आहे ते म्हणजे नाटक आहेत, ते नाटकातले संवाद असं खूप छान आहेत की जे श्रीकृष्णांचे जे लीला आहेत ना, तर त्या संदर्भात ते सगळे राधा आणि कृष्णांमधले ज्या लीला आहेत त्यांच्यावरती ते त्यांनी लिहिलेले आहेत ते सगळे संवाद आणि ते खूप उच्चावस्था आहेत उत्कट प्रेमाच्या म्हणजे जे माधुर्य प्रेम आहे तर त्या स्तरावरचे ते सगळे म्हणजे त्यातले संवाद आहेत. तर ते म्हणजे ते जर वाचले कोणी तर म्हणजे खूप उच्च भाविपूर अवस्थामध्ये तो येतो. पण त्या स्तरावर येण्यासाठी सुद्धा आपण पात्र ठरणं आवश्यक असतं. म्हणजे आपला अजूनही तो स्तर नाही. अशा शुद्ध स्तरावरचे जे भक्त असतात ना तर म्हणजे जे भगवानांचे आपण म्हणू की शुद्ध भक्त तर त्यांच्यासाठीच्या रचना आहेत सगळ्या. अजूनही आपण म्हणजे पतीची होत आपण भौतिक विकारातून पण बाहेर नाही पडलो. हो ना. म्हणजे आपलं कसं असतं सगळेजण तुझं माझा विचार करतात की नाही. मग अशा स्तरावर या ग्रंथांना आपण ग्रहणही करू शकणार नाही. आपल्या या आसक्ती किंवा माझं तुझं या भौतिक विकारातून आपण बाहेर आलो पाहिजे आणि आपण सगळ्यांमध्ये भगवान यांचं जे रूप आहे आत्मतत्व आहे त्याला पाहू शकलो पाहिजे. आपण परमात्म्याला प्रत्येकाच्या हृदयामध्ये पाहू शकलो पाहिजे. आणि आपल्या आचरणाद्वारे आपण हे सगळं अनुभवू शकलो पाहिजे. म्हणजे सदाचार हा आचरणात ओढून ताणून नाही आणता येत. आपण जेव्हा हृदयाची शुद्धी होते आपल्या तेव्हाच आपण आत्मसाक्षात्काराच्या पुढच्या स्तरावर जातो. अन्यथा ओढून ताणून भक्ती नाही करता येणार आपल्याला किंवा ओढून ताणून आपल्याला देखावा नाही करता येणार भक्तीचा. मग ते पाखंडी ठरतात. किंवा ओढून ताणून आपण शुद्ध भक्ती असं म्हणणारे सहजिया ठरतात. या स्तरावरही आपण नाही पोहोचू शकत. पण तळमळीने भक्तिमय प्रेममय सेवा केली. वैष्णवांचं मार्गदर्शन घेतलं आपल्या संस्थेमध्ये. आपण तंतोतंत श्रील प्रभुपाद आपल्याला जे सांगतात ते आपले आपले शिक्षागुरु दीक्षागुरु आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. मग त्याचं पालन केलं तर या स्तरापर्यंत आपण पोहोचू. आपण जर आपण म्हणजे अशा पद्धतीने जर काही केलंच नाही तर आपल्याला हे सगळं जे आहे म्हणजे सगळ्या अवस्था आहेत ह्यापर्यंत पोहोचता येणार नाही. म्हणजे या तर खूप दूर आहे. आपल्याला भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भगवान यांना पण संतुष्ट करता येणार नाही. मग गुरुंना तर दूरच राहिलं संतुष्ट करणे. मग आपण कसं असतो विकारामध्ये असतो आणि आसक्तीमध्ये असतो आणि खोटा अहंकार जो आहे तो आपल्याला या 3 बंधनामध्ये बांधून ठेवत असतो. मग असे जे आपल्यामध्ये अनेक जन्मांपासून युगांपासून विकार आहेत आपला खोटा अहंकार आहे. तर ह्या सगळ्या म्हणजे पलीकडं आपण गेलं पाहिजे. अनासक्ती आपल्यामध्ये आली पाहिजे. ह्या भौतिक ज्या आसक्ती आहेत ह्या आपण भेदल्या पाहिजेत अनासक्तीच्या शस्त्राने. आणि आपल्याला प्रत्येक जीवाविषयी आपल्या धर्माचं सार काय आहे आपल्या वैष्णव धर्माचं सार काय आहे भागवत धर्माचं प्रत्येक जीवाविषयी करुणा सहानुभूती म्हणजे प्रत्येक वैष्णवाशी आपण खूप प्रेमानेच वार्तालाप केला पाहिजे. म्हणजे आपण आपले शब्द थोडे देखील एखाद्याला शुद्ध करणारे असू नयेत. अनुद्वेग करून वाक्य किंवा आपल्यापेक्षा कोणी खालच्या स्तरावर असतील आपल्यापेक्षा वरिष्ठ स्तरावर असतील आपल्या समवयस्क असतील आपला कसं पाहिजे प्रेमपूर्ण वार्तालाप हवा. आपला एकही शब्द
त्यांना क्षुब्ध करणारं असू नये पहा. मग हे कधी येईल आपल्यामध्ये? जेव्हा आपल्यामध्ये करुणा, सहानुभूती, दया, सहकार्याची भावना येईल. ही कधी येईल आपल्यामध्ये? तर ज्या वेळेला आपण तळमळीने प्रयत्न करू. जसं कृष्णाने सांगितले, जसं श्रील प्रभुपादांनी सांगितलंय. मग अशा पद्धतीचे प्रयत्न जेव्हा आपले होतील, तेव्हा आपल्याला हा प्रेरणा वाटेल. अन्यथा काय होईल? तो भौतिक स्तरच राहील. आणि भौतिक जगतामध्ये हे सगळं असतं. द्वेष, असूया, स्पर्धा, त्याचबरोबर एखाद्याला म्हणजे खूप कटुपणे बोलण्याची भावना किंवा राग येणं किंवा चिडचिड होणं, हे सगळे भौतिक जगतातले विकार आहेत. मग आपण मायाशक्तीची सेवा करतो आहोत याचा अर्थ. आपल्याला प्रत्येक भक्ताशी प्रेमपूर्ण वार्तालाप करता आला पाहिजे. जे भक्त आहेत आपल्या बरोबरचे, आपल्या पेक्षा वरिष्ठ असतील, कनिष्ठ असतील, आपल्या बरोबर असतील, आपण सगळेजण भगवत सेवेमध्ये आहोत. मग तिथे प्रत्येक भक्तामध्ये असंख्य दुर्गुण असतील आणि प्रत्येक भक्तामध्ये असे असंख्य दुर्गुण असले तरी खरा वैष्णव तोच असतो की जो त्याच्यातले चांगले गुण हेरतो आणि त्यानुसार त्याच्याशी आचरण करतो. म्हणजे आपलं वैष्णव म्हणून आचरण कसं पाहिजे पहा, की आपल्याला प्रेमाने त्याच्याशी कुठल्याही वैष्णवाची, मग तो कुणीही असो, निओफाईट असो, कुणीही असो, शिक्षागुरु असेल, सिनियर डिओटी असेल, आपल्या समोर आपल्याला त्याच्याशी प्रेमळच वार्तालाप करता आला पाहिजे. आपलं जे संभाषण आहे ना, यातनं वरिष्ठ वैष्णवांना आपला स्तर कळत असतो. लक्षात घेऊया आपण हा भाग. तर हे कसं कळतं? तर आपण आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत आहे की नाही हे कळत असतं त्यांना. जीव म्हणजे आपण आत्मस्तरावर कार्य करतो की नाही, जीवस्तरावर कार्य म्हणजे जीवात्म स्तरावर कार्य होतं की भौतिक स्तरावर. जर आपण फक्त कंठी घातली गळ्यात आणि आपण दीक्षित असो नसो, पण आपण भगवत सेवेमध्ये आहोत दाखवला, आपण मंदिरात पण गेलो सेवा करायला, आपण सगळीकडे सहभाग दाखवला, सगळ्या सेवामध्ये प्रीचिंग पासून यात्रेपर्यंत सगळं जे जे काही आपल्याला दिसते तिथे सगळीकडे गेलो, तिलक पण लावला, आपण भक्तांच्या संघात गेलो, पण आपले जर भौतिक विकार तसेच राहिले आणि आपण तसंच आचरण केलं आपल्या समवयस्क लोकांशी, जे भक्त आहेत, आपल्यापेक्षा जे वरिष्ठ आहेत त्यांच्याशी, आपल्या जे पेक्षा कनिष्ठ आहेत त्यांच्याशी मी कुणीतरी आहे अशा पद्धतीने, तर मग हे भौतिक कार्य झालं, हा अपराध आहे भगवान श्रीकृष्णांच्या चरणी. असं आपलं आचरण कधी असतं का मध्ये? त्यापेक्षा आपली हळूहळू प्रगती झाली चालेल, आपल्याला सेवा नाही करता आली चालेल, आपण हळूहळू सेवा केल्या तरी चालतील. पण जे श्रील प्रभूने सांगितले ते जसं तसं आचरणात आणण्याचे प्रयत्न, आणि त्यात किंतु परंतु कुठलाही शॉर्टकट आपल्या मनानुसार नाही. तर जे सांगितलंय श्रीकृष्णांनी श्रील प्रभुपाद त्यांनी तेच आपल्याला सांगितलं, आपल्याला गुरु महाराजांनी तेच सांगितलंय सगळं जे जे श्रील प्रभुपादांनी सांगितलं. मग अशा पद्धतीने जेव्हा आपण आचरण करू ना, तर त्यावेळेला कृष्ण कृपा होईल, गुरु संतुष्ट होतील. अन्यथा काय होईल? आपण पाखंडी ठरू, आपण फसवे ठरू. मग यासाठी आपण काय केलं पाहिजे? पहिल्यांदा या आचार्यांनी जे काही आपल्याला सांगितलेले आहेत विधिविधान, त्यांचं पालन करता आलं पाहिजे. मग त्याद्वारे आपली शुद्धी होईल आपल्या हृदयाची. अन्यथा आपण फसवतो आहोत स्वतःला अशा पद्धतीचं आचरण करून. मग विनोद ठाकूर काय सांगतात पहा, की गळ्यामध्ये कंठी आणि म्हणजे जे आहे काय माथे पे तिलक, गले में माला, कंठी माला, ये देखो या कलिचेला, म्हणजे अशा पद्धतीचं आचरण होत आहे कलियुगामध्ये बऱ्याचशा लोकांचं, भक्तांचं. मग आपण ह्याच्यापासून सावध असलं पाहिजे. आपण स्वतःचं चिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे, की आपण भक्तांमध्ये जातो, सगळ्या आपल्या समवयस्क भक्तांशी बोलतो, आपल्यापेक्षा वरिष्ठ भक्तांशी बोलतो, आपल्यापेक्षा कमी स्तरावर जे भक्त असतात नवीन आलेले त्यांच्याशी बोलतो. मग तेव्हा आपले कुठले कुठले विकार उफाळून येतात. मग आपल्याला द्वेष किती वाटतो, राग किती वाटतो, आपण लगेचच त्या प्रतिक्रिया लगेचच कशा म्हणजे देतो एखाद्या भक्ताविषयी, आपल्या मनासारखं म्हणजे झालं नाही, आपल्या मनाप्रमाणे आपल्याला अपेक्षित फळ नाही मिळालं, असं आपण स्वतःचं चिंतन करूया, आत्मपरीक्षण म्हणायचं, आणि स्वतःला मार्क्स देऊया. आणि आपण या स्तरावर आहोत का हा विचार करूया. आपला जॉब किती क्वालिटीचा होतो, किती आपला म्हणजे एकाग्रतेने होतो, आपण सेवा करतो त्या भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करायला करतो, की आपल्या अहंकाराला पोचण्यासाठी करतो, की मी काहीतरी करतो. अशा पद्धतीने असं प्रत्येक ठिकाणी आपण स्वतःला जे आहे ते चिंतन करून स्वतःला स्वतःची
त्यांची वास्तव प्रतिमा आहे ती स्वतः समोर जर आणली ना तरच आपल्यामध्ये सुधारणा होते आणि आपण शुद्धीच्या स्तरावर येतो. म्हणजे आपण खरोखर जे सेवा करतो त्यातनं शुद्धीचे प्रयत्न होतात आपले. आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर आपण उन्नत होण्यासाठी आपले प्रयत्न तेव्हा होतील. असे जे वैष्णव आहेत असंख्य त्यांच्या चरणी आपण असंख्य आतापर्यंत अपराध केले असतील आपल्या वाणीने, आपल्या कृतीने, हो ना, आपल्या मनाने. म्हणजे मन, शरीर आणि वाणी या 3 प्रकारे कर्म होत असतात. तर या तिन्ही स्तरावर असंख्य अपराध होत असतात. आपल्याला यासाठी वैष्णवांच्या चरणी सदैव प्रणाम केला पाहिजे. आपण वैष्णवांचा सन्मान करू शकलो पाहिजे. हम्म. वैष्णवांच्या हृदयातून कृपा येत असते आपल्याकडं. त्यामुळे भेटणारा प्रत्येक वैष्णव, आपल्या संपर्कात असणारे प्रत्येक वैष्णव यांचा आपण सन्मानच केला पाहिजे. त्यांच्याशी आपण सन्मानजनकच जे आहे ते चर्चा आपली त्यांच्याशी झाली पाहिजे. कुठलाही असो, आपल्यापेक्षा कमी स्तरावर असो, तो नवीनच भक्तीत आला, आपलं जे आचरण आहे आणि हे फक्त देखावा नाही पाहिजे नम्रतेचा, तर खरोखर ते हृदयातून आलं पाहिजे. कृष्ण हृदयात साक्षी असतात, ते पाहत असतात. मग असं जेव्हा आचरण होईल तेव्हा आपण उन्नत होऊ. आणि जर भक्त काही दीक्षित असतात किंवा काही गुरुप्रदर्शन घेतलं असतं, तर ज्या स्तरावर तुम्ही असता तिथून पुढे कधी जाल तर जेव्हा खरोखर आपण आपल्या प्रामाणिक सेवेद्वारे, भक्ती सेवेद्वारे गुरूंना संतुष्ट करू, मग गुरु श्रीकृष्ण पर्यंत आपल्याला नेतात. यासाठी अशा उच्च कोटीच्या वैष्णवांची आपल्याला भेटणाऱ्या आपल्या जीवनात अनेक शिक्षागुरु येतात. सॉरी, क्षमस्व, अनेक शिक्षागुरु येतात. अनेक म्हणजे शिक्षागुरु आपल्या मध्ये जीवनामध्ये जे येतात त्यापैकी एखादा दीक्षागुरु सुद्धा बनू शकतो किंवा दीक्षागुरु वेगळे असतात. आणि ह्या सगळ्यांची कृपा आपण संपादन करू शकलो पाहिजे, त्यांना आपण संतुष्ट करू शकलो पाहिजे. मग अशा वैष्णवांची जेव्हा आपण संतुष्टी करतो ना तेव्हाच आपल्याला गुरुकृपा मिळेल, तेव्हाच आपल्याला कृष्ण कृपा मिळेल, राधाराणींची कृपा मिळेल. अन्यथा आपण वैष्णवांची कसं म्हणाले तसं आचरण करतोय, कसं म्हणाले तसं त्यांना काही पण बोलतो, तर अशा म्हणजे अशा ठिकाणी जे आहे ते आध्यात्मिक आचरण, वैष्णव सदाचाराचं आचरण नसतंच तिथे. तिथे भौतिक विकारच असतात, भौतिक जगतातले लोक असं वर्तन करतात. ह्यासाठी आपण वैष्णव सदाचाराचं आचरण करणं आवश्यक आहे. आणि त्या आचरणानेच आपण कृष्ण कृपा प्राप्त करू शकतो. दान केली कोमुदी नावाचा ग्रंथ आहे त्यांचा, त्यानंतर भक्ती रसामृत सिंधू, ह्याच्यामध्ये हेच सगळं वर्णन आहे की एका भक्ताने कशा पद्धतीची भक्तिमय प्रेममय सेवा, भक्ती रस चाखला पाहिजे आणि त्यासाठी वैष्णवाचं म्हणजे अशा वैष्णव भक्ताचं आचरण कसं हवं यामध्ये सगळं वर्णन आहे. पहा कशा पद्धतीने शास्त्राच्या विधिविधानांचं त्यांनी आचरण केलं पाहिजे हे ह्याच्यात सगळं वर्णन आहे. उज्ज्वल नीलिमणी, त्यानंतर अख्यात चंद्रिका नावाचं आहे, मथुरा महिमाविषयी त्यांचं लिखाण आहे. मग पद्मावली म्हणून खूप छान त्यांचं म्हणजे रचना आहेत. त्यानंतर नाटक चंद्रिका म्हणून आहे, लघु भागवतामृत खूप सुंदर ग्रंथ आहे. मग आता त्यांनी जे आहे तर ते कुठलं मंदिर बांधलं तर ते राधा गोविंद देव जे आहे तर त्यांचं मंदिर जे आहे तर त्यांनी प्रचार प्रसार करून त्या मंदिराचं बांधकाम जे आहे तर ते भक्तांच्या माध्यमातून पूर्ण केलं. पहा राधा गोविंद देवांचे जे विग्रह आहेत तर ते तिथे पाहायला मिळतात. आता जेव्हा यवनांची मुस्लिमांची आक्रमण झाली तर त्यावेळेला ते राजस्थानला हलवले गेले. मग आता गौडदेश दीपिकेमध्ये उल्लेख आहे रूप गोस्वामींचा की ते रूप मंजिरी आहे. पहा आणि त्यांची समाधी आहे राधा दामोदर मंदिरामध्ये. जे शिल प्रभुपाद ज्या खोलीमध्ये राहिले होते त्याच्या समोरच त्यांची समाधी आहे आणि ते रोज शिल प्रभुपाद त्यांच्या समाधी समोरचं जे आवार आहे तर ते झाडून काढायचे आणि रोज सेवा द्यायचे. पहा रूप गोस्वामी ची त्यांच्यावर कृपा झाली, त्यांच्या समोर ते एक दिवशी प्रकटले आणि त्यांनी आशीर्वाद दिला. असं सुंदर लीला आहे शिल प्रभुपादांच्या चरित्रातली. म्हणजे रूप गोस्वामी जे आहेत त्यांची कृपा आपल्याला मिळणं आवश्यक आहे. पुढे आता सनातन गोस्वामींचं चरित्र आहे, पण आता मला वाटतं 5 वाजले तर आपण थांबूया. वैष्णव प्रणाम मंत्र मी घेते आणि आपण पुढच्या वेळेला उर्वरित चरित्र आपण पूर्ण करणार आहोत. म्हणजे रेकॉर्डिंग स्टॉप. वैष्णव प्रणाम. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, श्रील प्रभुपाद की जय, गुरु महाराज की जय, श्री श्री राधा बोध की जय, श्री चैतन्य महाप्रभु की जय.
हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना.